हॅलो. हॅलो. प्रोटोकॉल स्पीड बाईट रेट आणि बाउंड रेट बघत होतो. प्रोटोकॉल पाहिला, स्पीड, बीट, बॉड रेट हे पाहिलं पण लास्ट लेक्चरला, बरोबर. हा. आता या लेक्चरला आपण एक लास्ट लेक्चरलाच म्हणलो की आपण एक प्रोटोकॉल बघूया की प्रोटोकॉल कसा असतो आणि प्रोटोकॉलचं यूज काय ऍक्च्युली कम्युनिकेशन मध्ये, बरोबर. तर मी स्क्रीन शेअर करतो होती माझी. ओके. ठीक आहे. आता आता तुम्हाला आपल्याला एक प्रोटोकॉल जर स्टडी करायचा आहे तर सर्वात आधी माहित असलं पाहिजे आपल्याला की डेटा ट्रान्सफर करण्यासाठी स्टेप्स कुठल्या कुठल्या आपण फॉलो करतोय. आणि कालच्या लेक्चरला पण पाहिलं की स्टेप्स कुठल्या कुठल्या आपण फॉलो करू शकतो किंवा स्टेप्स फॉलो करण्यासाठी आपल्याला काय काय गोष्टींचा विचार करावा लागेल प्रोटोकॉलसाठी, बरोबर. तर आज आता आपण एक बेसिक प्रोटोकॉल शिकणार आहोत. तो प्रोटोकॉल आहे RS-232. कोणता प्रोटोकॉल आहे? RS-232 प्रोटोकॉल. ओके. सो हा RS-232 प्रोटोकॉल काय आहे हे, ठीक आहे. तर याचं जर एक एक्झाम्पल किंवा याचं जर स्टँडर्ड्स आपण जर पाहिले RS-232 प्रोटोकॉल साठीचे, तर आपल्याला या प्रोटोकॉलमध्ये जे काही रूल्स आहेत ते रूल्स आपण त्यातले इम्पॉर्टंट बघूयात. सर्वात आधी यातला सर्वात पहिला रूल जो आहे डेटा ट्रान्सफरचा, तो रूल काय सांगतो की जो डेटा ट्रान्सफर रेट आहे तो 100 to 9600 BPS. याचा अर्थ काय? बाइट पर सेकंड और बिट पर सेकंड. बीट्स पर सेकंद. म्हणजे तो स्पीड असेल डेटाचा ट्रान्सफरचं डेटा ते ट्रान्सफर आपण कालच्या लेक्चरला पाहिलं, डेटा ट्रान्सफर स्पीड. सो इन IBM PC the data transfer using RS-232 is limited to 100 to 9600 bytes per second. Okay. Then bits per second. Then Pentium based for PCs. It is up to 56 kilo beats per second. Then third, in our regular asynchronous mode of communication, serial data it is limited up to 100 kbps. So this RS-232 has its various standards set with respect to devices. And जर तुम्ही पाहिलं तर हे काही जुने डिव्हाइसेस आहेत त्याच्यावरती स्पीड हे खूप लिमिटेड आहे, बरोबर. नंतर ऍडव्हान्स डिव्हाइसेस बरोबर स्पीड सुद्धा वाढलंय आणि आता राईट नाव वी आर इन असिंक्रोनस सिरियल कम्युनिकेशन मोड अँड आपण 100 kbps पर्यंतचा डेटा RS-232 वरती ट्रान्सफर करू शकतो. आता RS-232 ची आधी हिस्ट्री थोडीशी आपण बघूया की RS-232 काय आहे. सो हे जे काही प्रोटोकॉल्स आहेत दोज प्रोटोकॉल्स आर सेट बाय इलेक्ट्रॉनिक्स
Association in 1960. ठीक आहे, म्हणजे इलेक्ट्रॉनिक्स असोसिएशन, सॉरी, इलेक्ट्रॉनिक्स इंडस्ट्री असोसिएशन, EIA, यांनी 1960 साली सेट केलेले आहेत हे प्रोटोकॉल्स. जर तुम्हाला जर माहित असेल तर TTL, जे आपण रेग्युलर डिजिटल इलेक्ट्रॉनिक्ससाठी यूज करतोय, TTL, या TTL कधी TTLचा डिस्कवरी किंवा इव्हॅल्युएशन कधी TTLचं झालं किंवा TTL कधी सेट करण्यात आलं? TTL स्टँडर्ड्स किंवा TTL लॉजिक कधी अस्तित्वात आलं? नाही माहित. डिजिटल इलेक्ट्रॉनिक्स शिकताना बघितलं असेल. हम्म? बघायचं आज तुम्हाला होमवर्क. TTL लॉजिक फॅमिलीज डिस्कवर्ड इन विच डिकेड, ऍटलिस्ट डिकेड कोणतं ते पण सांगायचं. आता मी तुम्हाला एक हिंट देतो, किंवा आता इथं RS-232 आहे म्हणून सांगतो. RS-232 स्टँडर्ड्स हे TTLच्या खूप आधी म्हणजे सेट झालेले असल्यामुळं RS-232 स्टँडर्ड्स हे TTL लेवल्सला फॉलो करत नाहीत किंवा TTL लॉजिक्सला फॉलो केलं जात नाहीत. लेवल्स आर नॉट फॉलोड बाय RS-232. TTL लेवल्स काय आहेत सांगता येतील? TTL लेवल्स काय आहेत सांगा बरं. हम्म? हॅलो, अरे आवाज येतोय का? रिप्लाय द्या. हो सर, येत आहे. हा, येतोय TTL सर. लेवल्स, मला TTL म्हणजे काय आधी सांगा. अं, TTL म्हणजे ट्रान्झिस्टर लॉजिक. हा. ऐकलंय का हे असलं काय? हॅलो, हो सर, थोडं नुसतं ऐकलंय का? झाले कॅमेरे सगळ्यांचे लगेच पटापट बंद झाले. TTL लेवल्स म्हणजे काय? ट्रान्झिस्टर लॉजिक. लॉजिक. बरं, याच्यामध्ये काय अं, ह्याच्या लेवल्स काय आहेत? तर लॉजिक 0 is represented by 0 volt and logic 1 is represented by 5 volt. हे कुठतरी झालं असेल. असंच असतं ना? हम्म. हो सर. 0 व्होल्ट असेल तर तुम्ही लॉजिक 0 म्हणता, 5 व्होल्ट असेल तर तुम्ही 1 म्हणता ना? हो. हो. दोज आर दी TTL स्टँडर्ड्स और दोज आर द TTL लेवल्स. तर ह्या TTL लेवल्स आहेत. मग हे TTL लेवल्स कधी आले असतील? ज्यावेळी TTL लॉजिक डिस्कवर केलेलं असेल त्याच वेळी या TTL लेवल्स आलेले असतील. आणि RS-232 हे जे काही प्रोटोकॉल सेट केलेला आहे, हा प्रोटोकॉल TTL लेवल्स किंवा TTL च्या डिस्कवरी आधी सेट केलेला आहे. ठीक आहे, त्यामुळं हा प्रोटोकॉल हे जे काही आपले TTL चे लेवल्स आहेत किंवा TTL लॉजिक आहे यांना फॉलो करत नाही. ठीक आहे, मग हा कुणाला फॉलो करतो किंवा याचे काय रूल्स आहेत? तर मग याचे सेपरेट रूल्स आहेत इन RS-232. इन
RS232 logical 1 is represented by -3 volt to -25 volt. Any voltage value between -3 to -25. ठीक आहे. अँड दुसरी कुठली लेवल असते? लॉजिक 0. Logic 0 volt is represented by +3 volt to +25 volt. ठीक आहे. म्हणजे जर मला एखादं RS232 या प्रोटोकॉल मधून जर डेटा ट्रान्सफर करायचं असेल आणि मला काल जसं आपण एक्झाम्पल पाहिलं, एक कॅरेक्टर ट्रान्सफर करत होतो मी, ए नावाचं कॅरेक्टर, त्याचा अस्की व्हॅल्यू काढल्या होत्या आणि त्याचा मी डेटा तयार केला होता. त्यानुसार जर मला डेटा ट्रान्सफर करायचा असेल आणि जिथं कुठं 1 येत असेल तिथं मला यापैकी एक व्होल्टेज लेवल यूज करावे लागेल. बरोबर. आपण जे आधी 5 व्होल्टनी जे दाखवत होतो त्याऐवजी मला यापैकी एक व्होल्टेज लेवल 1 साठी आणि ही व्होल्टेज लेवल 0 साठी यूज करावी लागेल. ठीक आहे. आणि -3 टू +3 या दरम्यानच्या व्होल्टेज लेवल्सचा कुठेही यूज केला जात नाही. ठीक आहे. बघा, सगळ्यांच्या लक्षात आलं का? सगळ्यात मोठा पॉइंट किंवा in third, voltage levels between 3 volt to -3 to +3 volt are undefined. हे सगळ्यांच्या लक्षात आलं? हो सर. ट्रान्झिस्टर लॉजिक मध्ये आपण काय बघतो? जे तुम्ही रेग्युलर पाहताय, लॉजिक 0 जे म्हणतो आपण, ते 0 व्होल्टने रिप्रेझेंट करतो. लॉजिक 1 5 व्होल्टने रिप्रेझेंट, सॉरी 5 व्होल्टला लॉजिक 1 ने रिप्रेझेंट करतो, 0 व्होल्टला लॉजिक 0 ने रिप्रेझेंट करतो. तसंच RS232 हे जे काही टीटीएल आपण जे आता बोलतोय, ह्या टीटीएल लेवल्सच्या खूप आधी RS232 स्टँडर्ड्स हे सेट केलेले आहेत. ठीक आहे. म्हणून त्याचे स्वतःचं डेफिनेशन आहे आणि त्याचं स्वतःचं डेफिनेशन काय? तर हे 0 व्होल्ट -3 व्होल्टने रिप्रेझेंट, सॉरी लॉजिक 1 -3 व्होल्ट आणि -25 व्होल्ट यामधलं कुठलीही व्होल्टेज लेवल असू शकते. म्हणजे असं काय नाही की -3 व्होल्टच येईल. -3 ते 25 -25 यापैकी एक, आणि लॉजिक 0 साठी +3 व्होल्ट टू +25 व्होल्ट यापैकी कोणती एक व्होल्टेज लेवल असू शकते. ठीक आहे. ऍज पर युअर पॉवर सप्लाय. बरोबर. आपल्या रेग्युलर टीटीएल मध्ये आपण +5 व्होल्ट ही एकमेव व्हॅल्यू यूज करतो लॉजिक 1 डिफाईन करायला. 0 व्होल्ट ही एकमेव व्हॅल्यू अज्युम करतो 0 डिफाईन करायला. तसं इथं मात्र -3 व्होल्ट टू -25 व्होल्ट पर्यंत कोणतीही व्हॅल्यू जर असेल तर त्याला लॉजिक 1 असं ट्रीट केलं जाईल. +3 व्होल्ट टू +25 व्होल्ट असेल तर त्याला लॉजिक 0 असं डिफाईन केलं जाईल. हे लक्षात आलं सगळ्यांच्या? हो सर. असं का म्हणून आहे हे लक्षात आलं? कारण बऱ्याच लोकांना प्रश्न पडेल, एवढं सोपं असताना हे असं वाकड्यात का आपण आलोय? कारण हे टीटीएल व्हॅल्यूज घेण्याआधी हे स्टँडर्ड सेट केलेले आहेत 1960 मध्ये, ज्यावेळी टीटीएल लॉजिक्स तयार झालेलं नव्हतं. ठीक आहे. आणि -3 ते +3 ह्या रेंज मधल्या व्हॅल्यूज अनडिफाईन्ड म्हणून आहेत. मग तुमच्या लक्षात येईल, जर तुम्ही नंबर सिस्टीमची ती जर लाईन काढलेली असेल तर तुम्हाला इथं 0 मिळेल, इकडे 1 2 2 3, इकडे -1 -2 -3. म्हणजे जर व्होल्टेज इथून 25 कडे असेल तर त्याला आपण म्हणतोय 1, आणि व्होल्टेज लेवल जर इथून 25 कडे असेल तर त्याला म्हणतोय आपण 0. आणि या ज्या काही मधल्या लेवल्स आहेत त्या काय आहेत? अनडिफाईन्ड आहेत. क्लिअर सर्वांना? हे क्लिअर झालं तर पुढचं सगळं लक्षात येईल, जे आपण काय करणार आहोत ते. ठीक आहे. तर आपण एक स्लाइड वरती येऊया. सो
हे स्लाइडवरती हेच घेतलेलं आहे की टीटीएल टीटीएल लेवल्स काय आहेत किंवा RS-232 लेवल्स काय आहेत किंवा स्टँडर्ड्स काय आहेत त्याचे. देन RS-232 सिग्नल कॅरी करणारे डिव्हाइसेस आपण बघायचे की RS-232 हे कळलं, पण RS-232 कसं असणार आहे, त्याचे कुठले कुठले पॉइंट्स त्यामध्ये असणार आहेत. तर जे अर्ली कम्प्युटर होते, अर्ली अर्ली म्हणजे एक 5 वर्षापूर्वीचे कम्प्युटर्स, तर त्या कम्प्युटर्सना पॅरलल पोर्ट नावाची पोर्ट असायची. कोणती पोर्ट? पॅरलल पोर्ट. आणि ही पॅरलल पोर्ट 25 पिन्सची असायची किंवा त्या पॅरलल पोर्टमध्ये 25 पिन्स असायच्या आणि त्या प्रत्येक पिन्सला काहीतरी फंक्शन असाइन केलेलं असायचं. आणि हा जो तुम्हाला पिक्चरमध्ये जो कनेक्टर दिसतोय, या कनेक्टरला 25 पिन असल्यामुळं त्याचं नाव आहे DB25 कनेक्टर. या कनेक्टरला काय म्हणलं जायचं? DB25 कनेक्टर. आता ऍक्च्युली बऱ्यापैकी रिसेंट कम्प्युटर्सना हा पोर्ट नसतो, त्यामुळे एवढं काय आपण याच्या डिटेलमध्ये जाणार नाही, पण ऍटलिस्ट तुम्हाला माहित असावं म्हणून मी एक सांगतोय. सो याच्या प्रत्येक पिनला फंक्शनिंग आहे आणि हे तुम्ही डेटाशीटमध्ये RS-232च्या किंवा गुगल करूनही याच्याबद्दलची ह्या प्रत्येक पिनची इन्फॉर्मेशन घेऊ शकता. सो एवढ्या प्रकारचे सिग्नल्स त्यावेळी RS-232 मध्ये या DB9 कनेक्टर मध्ये असाइन केलेले असायचे. ठीक आहे. आता आपल्या इंटरेस्ट नाहीये त्यामुळे आपण काही याच्यावरती जास्त कॉन्सन्ट्रेट करणार नाही. नंतर नेक्स्ट जे अपडेटेड व्हर्जन्स जे आपल्याला कम्प्युटरचे मिळाले, त्या कम्प्युटर्समध्ये 9 पिनचा असा कनेक्टर मिळतो किंवा येतो, ज्यामध्ये 9 पिन्स आहेत. बाकीच्या ज्या काही एक्स्ट्रा पिन्स होत्या, जसं कम्प्युटर फॅमिली किंवा कम्प्युटर मध्ये इव्हॅल्युएशन झालं तसं एक्स्ट्रा पिन्स कमी झाल्या आणि फक्त 9 पिनचाच कनेक्टर आपल्याला आता RS-232 मध्ये येतो. त्या 9 पिन्स असल्यामुळे त्याला नाव आहे DB9 कनेक्टर. काय नाव आहे त्याला? DB9 कनेक्टर. आणि तुम्ही बघू शकता त्या पिन्स कशा ऑर्गनाइज केलेल्या आहेत त्या. आता सुद्धा तुमच्या लॅपटॉपला तर हा कनेक्टर येतच नाही. आता सुद्धा जे नवीन पीसीज यायला लागले ते पण ह्या कनेक्टर शिवाय आता यायला लागलेले आहेत. आधीच्या पीसीजना हे असायचा. आधीच्या म्हणजे जस्ट एक 3-4 वर्षापूर्वीच्या पीसीज पासून हे येत नाहीये मला वाटतं आता. ठीक आहे, पण तरी हे आपण इम्प्लिमेंट करू शकतो. सो यातल्या जर पिन्स जर पाहिल्या तुम्ही तर 9 पिन्स आहेत आणि या 9 पिन्स असल्यामुळं या पिन्सला लिमिटेड फंक्शनॅलिटी आहे. लिमिटेड म्हणजे प्रत्येक पिन्सला जेवढी यूज होणारी आहेत तेवढ्याच फंक्शनॅलिटीज आहेत. आता ह्यात सुद्धा ज्यावेळी आपण मायक्रो कंट्रोलरशी इंटरफेस करणार आहोत त्यावेळी यातली आपल्याला पिन्स बऱ्यापैकी या यूज होणार नाहीत. आपल्याला यूज होणाऱ्या पिन्स आहेत त्या पिन नंबर 2. आपल्याला यूज होणाऱ्या पिन्स कुठल्या? पिन नंबर 2, पिन नंबर 3 and pin number 5. Pin number 2 is receive data, pin number 3 is transmit data and pin number 5 is signal ground. म्हणजे ज्या 2 सिस्टीम्स तुम्ही एकत्र जोडणार आहात, फॉर एक्झाम्पल ही आहे सिस्टीम 1, ही आहे सिस्टीम 2, तर त्या दोन्ही सिस्टीमची ग्राउंड एकत्र करण्यासाठी 5 नंबरची पिन असेल आणि या अदर 2 ज्या पिन्स असतील त्या सरळ RXD आणि TXD म्हणून यूज होतील. आलं लक्षात? हो सर. ओके. इन डिटेल हो. अजून नेक्स्ट स्लाइड वरती आपण बघूया. ह्या सर्व त्या पिन्स आहेत, त्यापैकी आपल्यासाठी ज्या पिन्स महत्वाच्या आहेत त्या RXD, TXD अँड ग्राउंड. मिनिमम 3 पिन्स ज्या आपल्या यूथसाठी किंवा आपल्या कम्युनिकेशन मध्ये आपल्याला लागणार आहेत त्या या RXD, TXD अँड ग्राउंड. मग याचं कम्युनिकेशन साठी यांना कनेक्शन कसं इस्टॅब्लिश करायचं? तर तर ज्यावेळी मला सपोज हे कनेक्शन मला इस्टॅब्लिश करायचं असेल तर मी काय करेन? माझी एक सिस्टीम असेल, दुसरी एखादी सिस्टीम असेल, बरोबर. याला नाव देऊया आपण A
हे असेल माझं डी, आणि ह्या ए डिव्हाइसला असणारा टी एक्स डी, तसंच ए डिव्हाइसला असेल आर एक्स टी, बी डिव्हाइसला असेल तसाच सेम टी एक्स डी आणि आर एक्स डी. टी एक्स डी मीन्स ट्रान्समीटर. ट्रान्समीटर or transmission line. RxD means Received. receive signal. बरोबर. आता मला सांगा, हा ए डिव्हाइस आहे तो या TXD वरून ट्रान्समिट करतोय, बरोबर. मग ही TXD लाईन मी या डिव्हाइसच्या कोणत्या लाईनला जोडली पाहिजे? TXD ला जोडली पाहिजे की RxD ला जोडली पाहिजे, आणि का? RxD. का? आपण ट्रान्समिट करतोय डेटा, मग तो ट्रान्समिट बी न रिसिव्ह करणं अपेक्षित आहे आपल्यासाठी, म्हणून आपण बर, टी RxD ला जोड. बरोबर. ज्यावेळी ए डिव्हाइस ट्रान्समिट करतंय त्यावेळी बी डिव्हाइसनी रिसिव्ह केलं पाहिजे, बरोबर. हो. मी माझ्या तोंडाने बोलतोय, तुम्ही कानाने ऐकताय, बरोबर. म्हणजेच ए डिव्हाइस TXD लाईन वरून ट्रान्समिट करतोय त्यावेळी बी RxD लाईन वरून काय करणार आहे? रिसिव्ह करणार आहे. म्हणजेच यांची TXD आणि RxD ह्या एकमेकांना कनेक्ट असल्या पाहिजेत. सिमिलरली हा बीचा TXD ए च्या RxD ला कनेक्ट असला पाहिजे, बरोबर. मग स्लाइड वरती जे आपण पिक्चर पाहिलं होतं DB9 कनेक्टरचं, 1 2 3 4 5, 1 2 3 4, म्हणजे अशा ह्या 9 पिन्स. आणि मी इथं जरी काढताना अशी वायर जरी दाखवत असेल तर ऍक्च्युअली कनेक्ट करताना माझ्याकडे असा हा कनेक्टर असणार आहे, बरोबर. 1 2 3 4. मग ह्या कनेक्टर मध्ये अशा काहीतरी वायर्स असतील. मग हे कनेक्शन इस्टॅब्लिश होण्यासाठी इथं काय केलं जाईल? ह्या DB9 कनेक्टरची जी काही, सॉरी, 2 नंबरची लाईन आहे ती इकडं 3 नंबरला कनेक्ट असेल, आणि इथली 3 नंबरची लाईन आहे ती इकडं 2 नंबरला कनेक्ट असेल. ठीक आहे. आता इथं दाखवताना माझ्याकडून क्रॉस झालेलं नाही. याला काय म्हणायचं? क्रॉस केबल. हा वर्ड कुठेतरी ऐकलेला असेल तुम्ही. क्रॉस केबल कनेक्शन. ज्यावेळी अशा लाईन्स असतात, ठीक आहे, त्यावेळी सगळेच कनेक्टर असे क्रॉस असतील असं नाही, हे लक्षात घ्या. काही कनेक्टर्स त्यांच्या गरजेनुसार वेगळे वेगळे सुद्धा असू शकतात. पण ज्यावेळी आपण TXD एका डिव्हाइसची एक पिन दुसऱ्या डिव्हाइसच्या RxD ला जोडली, किंवा दुसऱ्याची TXD पहिल्याच्या RxD ला जोडली, त्यावेळी आपल्याला किंवा ती जी केबल तयार होती त्या केबलला म्हणतात क्रॉस केबल, किंवा त्या कनेक्शनला म्हणतात क्रॉस केबल कनेक्शन किंवा नल मोडेम. नल मोडेम कनेक्शन असंही म्हटलं जातं. लक्षात आलं? क्रॉस केबल कनेक्शन किंवा नल मोडेम कनेक्शन असंही म्हटलं जातं. नल मोडेम कनेक्शन किंवा कनेक्टर. ठीक आहे. कारण हा जो काही डेटा आहे हा दुसऱ्याच टर्मिनलला जातोय. त्या टर्मिनलला 2 नंबरचा डेटा हा 3 नंबरच्या टर्मिनलला जातोय, आणि 3 नंबरचा डेटा, सॉरी, 2 नंबरचा डेटा इकडचा इकडे 3 ला येतोय. दॅट्स वाय इट इज कॉल्ड एज क्रॉस केबल ऑर नल मोडेम कनेक्शन. ठीक आहे. सो
हे झालं आपलं कनेक्शन. तर म्हणजे जर सिम्पलेस्ट कनेक्शन बिटवीन अ पीसी और मायक्रोकंट्रोलर रिक्वायर्स मिनिमम 3 पिन्स, आणि त्या 3 पिन्स कुठल्या असतील? TXD टू RXD, आणि इकडची TXD टू इकडची RXD, आणि शेवटी आपली ग्राउंड लाईन कॉमन. लक्षात आलं? सिरियल कम्युनिकेशन इम्प्लिमेंट करत असताना आपल्याला मिनिमम कसं कनेक्शन इस्टॅब्लिश करावं लागेल ते. ओके. येस सर. आता मायक्रो कंट्रोलर मध्ये आपल्या काय प्रोव्हिजन आहे हे आपण पाहिलं, की RS-232 लेवल्स कशा आहेत ते पाहिलं. पण मायक्रो कंट्रोलर मध्ये आपल्या काय प्रोव्हिजन आहे? ठीक आहे. जर तुम्ही 8051 मायक्रो कंट्रोलर पाहिला तर 8051 मधला कोणत्या व्होल्टेज लेवल समजतात? किंवा 8051 कुठल्या व्होल्टेज लेवल्स वरती ऑपरेट होतो? 0 ला, 5 ला, 12. 8051 कोणत्या व्होल्टेज लेवल्स वरती काम करेल किंवा करतोय? 8051 मध्ये आपल्याला माहिती आहे 8051 फॉलोज TTL लॉजिक. बरोबर? म्हणजे 0 व्होल्टला 0 नी रिप्रेझेंट केलं जातं आणि 5 व्होल्टला 1 नी रिप्रेझेंट केलं जातं. पण आता आपल्याला काय करायचंय? आपल्याला 0 व्होल्ट किंवा 5 व्होल्ट न नाही करायचं. आता सिरियल कम्युनिकेशन जर RS-232 न करत असेल तर आपल्याला कसले व्होल्टेज लेवल्स पाहिजेत? -3 टू -25 और +3. हे एक मिनिट, इथं प्लस असेल 0 ला आणि -3 टू -25. 1 साठी काय -3 टू -25. म्हणजे मला ह्या व्होल्टेज लेवल्स कन्व्हर्ट कराव्या लागतील. बरोबर? कारण आपला आयसीच ऑपरेट होत असताना आयसीला जो व्हीसीसी पॉवर सप्लाय आपण देतोय तो व्हीसीसी पॉवर सप्लाय किती देतोय? 5 व्होल्टचा देतोय. म्हणजे मला एक असं डिव्हाइस यूज करावं लागेल की हा जो माझा मायक्रो कंट्रोलर आहे, ह्या मायक्रो कंट्रोलरच्या मध्ये एखादा असं डिव्हाइस असेल की ते डिव्हाइस काय करेल? TTL लेवल्सला RS-232 लेवल्स मध्ये कन्व्हर्ट करेल. म्हणजे जर इकडं 0 व्होल्ट आले तर तो इकडे देताना काय देईल? +3 व्होल्ट टू +25 व्होल्ट. बघा, लक्षात येते का? किंवा मायक्रो कंट्रोलर कडून जर 5 व्होल्ट आले तर तो हा डिव्हाइस काय करून देईल? -3 व्होल्ट टू -25 व्होल्ट करून देईल. हे असं का करायचं हे पहिलं लक्षात आलं का? बघा, प्रॉब्लेम लक्षात आला का? RS-232 स्टँडर्ड हा 1960 साली डिझाईन केलेला किंवा सेट केलेला आहे. त्यानंतर TTL स्टँडर्ड्स किंवा TTL लॉजिक लेवल्स डेव्हलप झालेले आहेत. TTL लॉजिक लेवल्स ह्या सोप्या आहेत यूज करायला वगैरे. त्यामुळे जे काही आपले मायक्रो कंट्रोलर्स आहेत हे डिजिटल रिसेंट जी काही डिजिटल स्ट्रक्चर आहे किंवा लेवल्स आहेत त्या फॉलो करतो आपला मायक्रो कंट्रोलर. पण जर कम्युनिकेशन स्टँडर्ड किंवा प्रोटोकॉल जर पाहिला तर तो कुठल्या लेवल्सला फॉलो करतोय? या लेवल्सला फॉलो करतोय. म्हणजे आपल्याला मध्ये काय यूज केला पाहिजे? एक असा कन्व्हर्टर की जो काय करेल? TTLचं कन्व्हर्टर RS-232 मध्ये करेल किंवा RS-232चं कन्व्हर्जन TTL मध्ये करेल. म्हणजे फॉर एक्झाम्पल आपल्याला समजा एखादी लँग्वेज येत नाही, म्हणजे समजा मला मराठी बोलायला येते एवढंच, आणि मी कोणाशी तरी दुसऱ्या व्यक्तीशी बोलायला बसलोय, पण त्या व्यक्तीला मराठी लँग्वेज समजत नाही, त्या व्यक्तीला इंग्लिश लँग्वेज समजते. तर आमच्या दोघांच्या मध्ये सपोज हा मी आहे आणि ही दुसरी कुठली तरी एक व्यक्ती आहे. या व्यक्तीला समजते इंग्लिश लँग्वेज आणि मला समजते फक्त मराठी. तर या मराठीचं मी जेव्हा काही बोलणार आहे तेव्हा त्या मराठीचं कन्व्हर्जन इंग्लिशमध्ये करणार कोणतरी पाहिजे, त्यावेळी त्याला समजेल. अदरवाईज त्याला समजणार आहे का? नाही. तसंच तो ज्यावेळी बोलेल त्यावेळी मला समजण्यासाठी इंग्लिशचं कन्व्हर्जन परत कशात करणार पाहिजे? मराठीत करणार पाहिजे. म्हणजे असं एखादी काहीतरी पाहिजे की जे हे काम करत असेल, मराठीचं इंग्लिशमध्ये कन्व्हर्जन, इंग्लिशचं मराठीत. सेम
इथं टीटीएल व्होल्टेज लेवलचं RS-232 मध्ये कन्व्हर्जन किंवा RS-232 लेवलचं टीटीएल मध्ये कन्व्हर्जन, TTL. असं एक डिव्हाइस किंवा आपल्याला काहीतरी इक्विपमेंट यूज करावं लागेल. या इक्विपमेंटला म्हणतात लाईन ड्रायव्हर ऑर सिंपल डायरेक्ट याला असंच नाव आहे, RS-232 टू TTL कन्व्हर्टर. हा लक्षात आलं का? काय हे का म्हणून आपण असं करतोय? आपली गरज, आपला प्रॉब्लेम काय आहे की आपण जे काही कन्व्हर्जन तयार कम्युनिकेशन इस्टॅब्लिश करणार आहोत, कम्युनिकेशन प्रोटोकॉल इस्टॅब्लिश करणार आहोत, किंवा दोन डिव्हाइस मध्ये आपल्याला आता कम्युनिकेशन करायचं, सिरियल कम्युनिकेशन. पण जे सिरियल कम्युनिकेशन होणार आहे त्याचे काहीतरी स्टँडर्ड्स आपल्याला माहिती आहे. आपण काल पाहिले की स्टँडर्ड एका रूल नुसार केलं पाहिजे. कारण मी इकडून ज्या फॉर्मॅटमध्ये डेटा पाठवेन तो त्याच फॉर्मॅटमध्ये तिकडे रिसिव्ह झाला तर त्याला समजला पण पाहिजे की हे नक्की डेटात काय आलेलं आहे. मग असं करण्यासाठी मला काय केलं पाहिजे की जो वर्ल्ड वाईड डेटा सेंड करण्यासाठीचा काही रूल आहे त्या रूल नुसारच मला डेटा सेंड करावा लागेल. मी कसाही जर सेंड केला तर त्या रिसिव्हिंग एंडला त्याला समजेल का? नाही समजणार. त्यासाठी मग वर्ल्ड वाईड स्टँडर्ड काय? वर्ल्ड वाईड स्टँडर्ड आहे RS-232. आणि मग आपण RS-232 स्टँडर्ड पाहिला, इन डिटेल पाहिला नाही, पण त्यातलं महत्वाचे फीचर्स किंवा कॅरेक्टरिस्टिक्स, की कॅरेक्टरिस्टिक्स पाहिलं. आणि त्यानंतर आपल्या लक्षात काय आलं की ह्या दोन व्होल्टेज लेवलचा खूप महत्वाच्या आहेत. बरोबर? आणि आपल्याकडे ह्या व्होल्टेज लेवल्स किंवा लॉजिक लेवल्स कशा दाखवल्या जातात? तर आपल्याकडे या अशा दाखवल्या जातात. म्हणजे मराठीत मला बोलायचं असेल तर मराठीत मी असं बोलतो, पण इंग्लिशमध्ये असं लिहितो. म्हणजे मला काहीतरी कन्व्हर्जन युनिट वापरलं पाहिजे की ज्या असा दिसणाऱ्या ला या फॉर्मॅटमध्ये कन्व्हर्ट करते. लक्षात आलं? किंवा ह्या फॉर्मॅटला ज्या ला या मध्ये कन्व्हर्ट करते. आणि हे जे काम करणारं काही डिव्हाइस आहे त्याला काय म्हणतात? लाईन ड्रायव्हर ऑर सिंपल RS-232 टू TTL व्होल्टेज कन्व्हर्टर ऑर सिम्पली कन्व्हर्टर. क्लिअर? म्हणजे आपल्याला ज्यावेळी आता सिरियल कम्युनिकेशन इस्टॅब्लिश करायचं आहे त्यावेळी आपल्याला काय यूज करावं लागेल? मायक्रो कंट्रोलर. बरोबर? त्यानंतर मायक्रो कंट्रोलर असली तर इथं काय असेल? कन्व्हर्टर. आणि कुठली साईड असेल? ही असेल TTL साईड, ही असेल RS-232 साईड. आणि हे रिसिव्हिंग एंडला परत आपण रिसिव्ह कशावर करणार आहे? मायक्रो कंट्रोलर वरती. बरोबर? हे डायग्राम जरा नीट नाही आले तर समजून घ्या. बरोबर? पण आता मायक्रो कंट्रोलरला समजते TTL आणि इकडून तर आता काय येत आहे? RS-232. म्हणजे मला इथं परत कसं सिस्टीम बसवली पाहिजे? कन्व्हर्टर जो काय करेल RS-232 टू TTL कन्व्हर्जन करत असेल. बरोबर? ठीक आहे. हे जे काही कन्व्हर्टर्स आपण जो बोलतोय हे कन्व्हर्टर्स हार्डवेअर फॉर्मॅटमध्ये आहेत, चिप IC चिप फॉर्मॅटमध्ये आहेत. आणि या चिप्सचं नाव आहे मॅक्स 232. जसं आपल्या चिपचं नाव, आपल्या मायक्रो कंट्रोलरचं नाव आहे 8051, पण आपल्या चिपचं नाव काय असतं? 89C51. बरोबर? 89S52, 89V51RT2 असं आपलं चिपचं नाव असतं. बरोबर? आता या चिपमध्ये असणाऱ्या फीचर्स नुसार चिपला नाव असतं. तसंच हे काय, मॅक्स ही एक कंपनी आहे, मॅक्सिम सेमीकंडक्टर म्हणून. अशा भरपूर मॅन्युफॅक्चरचे चिप आहेत, पण मॅक्स सेमीकंडक्टर मी हे पहिल्यांदा तयार केलेलं आहे, मॅक्स. आणि हा कुठल्या प्रोटोकॉलसाठी? 232, म्हणून याचं नाव मॅक्स 232. किंवा या IC चं नाव काय? मॅक्स
232. बऱ्याच वेळा ऑब्जेक्टिव्हला क्वेश्चन विचारला जातो, डॅश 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 आयसी चिप इज युज्ड फॉर RS232 टू TTL कन्व्हर्टर अँड व्हाईस वर्सा. मग त्यावेळी तुम्हाला आयसी चिपचं एक्झॅक्ट नाव विचारलंय, त्यावेळी हे आयसी चिपचं एक्झॅक्ट नाव देता आलं पाहिजे. लक्षात आलं? आता सांगा मला मग मॅक्स 232 काय आहे? आपला RS IC फॉर्मॅट कन्व्हर्टरचा चिप आहे. हम्म? जो लाईन ड्रायव्हर चिप RS232 हा एक लाईन ड्रायव्हर आहे किंवा व्होल्टेज कन्व्हर्टर आहे, जो काय करतो, TTL व्होल्टेज लेवल्सला RS232 मध्ये कन्व्हर्ट करतो किंवा RS232 व्होल्टेज लेवल्सला TTL व्होल्टेज लेवल्स मध्ये कन्व्हर्ट करतो. क्लिअर? मॅक्स 232 हा एक आयसी आहे, हा TTL व्होल्टेज लेवल्सला RS232 आणि RS232 व्होल्टेजेसना TTL व्होल्टेज लेवल्स मध्ये कन्व्हर्जन करतो. बस, ह्या व्यतिरिक्त तो काहीही करत नाही. म्हणजे त्याला जर 0 व्होल्ट मिळालं तर तो काय देईल? प्लस 5 व्होल्ट, सॉरी प्लस 3 व्होल्ट ते प्लस 25 व्होल्ट ह्या दरम्यानचं व्होल्टेज तयार करेल. त्याला जर प्लस 5 व्होल्ट मिळालं तर तो -3 व्होल्ट ते -25 व्होल्ट ह्या दरम्यानचं व्होल्टेज तयार करेल. दरम्यानचं कुठलीही व्हॅल्यू असेल आपण सांगू शकत नाही. डिपेंड्स ऑन पॉवर सप्लाय. कारण पॉवर सप्लाय जेवढी देतोय त्यापेक्षा तर जास्त ते तयार करू शकणार नाही. बरोबर? क्लिअर सगळ्यांना? हो सर. काय प्रॉब्लेम आता नाही. याच्यामध्ये? आता आपण जे आतापर्यंत पाहिलं ते फक्त आता जरा शॉर्ट करूया इथं. एकच मिनिट. म्हणजे आता आपण काय करणार आहोत, ऍक्च्युअल कनेक्शन कसं करायचं आता हे बघूया. सपोज हा माझा मायक्रो कंट्रोलर, बरोबर? मायक्रो कंट्रोलर कशाला जोडणार आहे मी? कन्व्हर्टरला. मायक्रो कंट्रोलरची असेल TXD, याची असेल दुसरी असेल RXD, आणि कन्व्हर्टरचं आउटपुट हे कशाला दिलं जाईल? आपली जी पोर्ट असते ज्यात 9 पिन्स आहेत, 1 2 3 4 5, 1 2 3 4, बरोबर? आणि तिसरी पिन आपण ग्राउंड पिन टाकूया. ग्राउंड म्हणजे सगळ्याच ग्राउंड कॉमन, बरोबर? म्हणजे हा असेल आपला DB9 कनेक्टर, हा असेल आपला मॅक्स 232 आणि हा आहे 8051. सर्किट मध्ये कोणाला प्रॉब्लेम आता? ठीक आहे. तर याची मी डेटा शीट बघूया आपण. हा, जर तुम्ही पिन आउट किंवा त्याचं जर आपण जसं 8051चं पिन आउट पाहिलं होतं, बरोबर? प्रत्येक पिनचं काय फंक्शन, तसं याचं आपण फंक्शन पाहू शकतो. RS232 किंवा मॅक्स 232 इज 16 पिन IC. किती पिनचा IC हा? 16 पिनचा IC आहे. त्यामधले पिन नंबर 1 आणि पिन नंबर 3, पिन नंबर 4 आणि पिन नंबर 5, पिन नंबर 6, पिन नंबर 2 या पिन्सला 10 मायक्रोफॅरड, 10 व्होल्ट असे 4 कॅपॅसिटर्स इथं कनेक्ट करावे लागतील. कशासाठी? तर जे आपण व्होल्टेज कन्व्हर्जन जे पाहिलं, 0 व्होल्ट आल्यानंतर प्लस व्होल्ट जनरेट करायचं, प्लस व्होल्ट आल्यानंतर मायनस व्होल्टेज जनरेट करायचं, या कामासाठी त्याला म्हणतात व्होल्टेज कॉम्पेन्सेशन. काय म्हणतात त्याला? व्होल्टेज कॉम्प्लेक्सेशन. ह्या कामासाठी या पिन्स मध्ये कॅपॅसिटर्स, हे 4 कॅपॅसिटर्स जोडणं गरजेचं आहे. या व्यतिरिक्त एक्स्ट्रा कनेक्शन करावं लागत नाही. म्हणजे ऍक्च्युअली आपण काय करणार, फक्त पिन नंबर 1 आणि 3 मध्ये एक कॅपॅसिटर जोडणार, पिन नंबर 4 आणि 5 मध्ये एक कॅपॅसिटर कनेक्ट करणार, पिन नंबर 2 आणि पिन नंबर 16 मध्ये कॅपॅसिटर कनेक्ट करणार, 16 नंबर VCC ला आहे. पिन नंबर 6 ला कॅपॅसिटर एक कनेक्ट करणार आणि कॅपॅसिटरचं प्लस पोलॅरिटी जी आहे ती ग्राउंड करणार. क्लिअर?
आता हे असं का, तर हे MAX232 ज्यांनी डिझाईन केलंय त्यांनी ती व्होल्टेज तयार करण्यासाठी ही अशी अरेंजमेंट केलेली आहे. ठीक आहे. आता पहा, पिन नंबर 11 ही काय आहे, T1 इन आहे, आणि पिन नंबर 14 त्याच T1 ची काय आहे, आउट आहे. म्हणजे काय होत असेल हो इथं, ह्या लाईनच्या पोझिशनला काय होत असेल, ट्रान्समिशन हम्म? टी म्हणजे काय असणार आहे, टी म्हणजे सिम्पली काय असणार आहे, इकडे TXT लाईनचं कनेक्शन असणार आहे. आर म्हणजे काय, RXT लाईनचं कनेक्शन असणार आहे. बरोबर. म्हणजे TXT लाईनचा डेटा किंवा सिग्नल जे काय आहे व्हॅल्यूज त्या इकडून येतील, ज्या असतील TTL मध्ये. इथं हा बफर आहे, इकडे व्होल्टेज लेवल्स आहेत, इंटरनली ह्या कन्व्हर्ट होतील, आणि ह्याचं आउट म्हणजे ह्या आउट म्हणजे RS232 फॉर्म मध्ये 14 नंबरच्या पिनला मला मिळतील. बरोबर, लक्षात आलं का? तसंच इकडून जो काही सिग्नल रिसिव्ह होणारा सिग्नल आहे, हा 13 नंबर पिनला मला, पिन नंबर 13 ला रिसिव्ह होईल. हा RS232 मधून TTL मध्ये कन्व्हर्ट होईल आणि RXT लाईनला इकडं रिसिव्ह होईल. तसंच माझ्याकडे अजून एक सेट आहे RS232 करण्यासाठी. ठीक आहे, हा अजून एक सेट आहे. जसं हा T1 R1 तसाच T2 R2. सो MAX232 या IC मध्ये 2 सेट्स ऑफ लाईन ड्रायव्हर्स आहेत. किती? 2. म्हणजे मी ऍट ए टाइम दोन वेगवेगळे कम्युनिकेशन चॅनल्स इस्टॅब्लिश करू शकतो. कनेक्शन्स लक्षात आले कसे कनेक्शन्स करायचे ते? म्हणून पहा, इथं डायग्राम मध्ये दाखवलंय मी. सपोज हा जर असेल 8051, तर 8051 ची जी काही TXD पिन आहे पोर्ट 3 वरती, ती TXD पिन MAX232 च्या 11 नंबर पिनला कनेक्ट केली. 11 नंबर पिन म्हणजे काय आहे, T1 इन, आणि त्याचं RS232 मध्ये कन्व्हर्ट झालेलं व्होल्टेज सिग्नल किंवा व्होल्टेज लेवल 14 नंबर पिनला मला आउट मिळणार आहे. ते 14 नंबर पिन मला मिळाली, आणि हीच 14 नंबर पिन मी 2 नंबरला इथं जोडतोय. 2 नंबर कशाच्या, DB9 कनेक्टरच्या. DB9 कनेक्टरचं 2 नंबर पिन बघू शकतो आपण काय येते. DB9 पिनचं कनेक्टर काय, 2 नंबर RXT. बरोबर. कारण हे काय होणार आहे, हे पुढे जाऊन रिसिव्ह पिनला जाणार आहे. आपण बघितलं ना क्रॉस कनेक्शन. हे क्रॉस कनेक्शन थोडी ना डायग्राम मध्ये आपल्याला हे करता येणार आहे. मग इथंच आपण RXT ला गेलं असं दाखवूया. इथं TXT म्हणजे इकडून येणाऱ्या सिस्टीमची TXT. तशीच ती काय असेल, पिन नंबर 13 ला कनेक्ट केलेली असेल. बाहेरून येणारा सिग्नल इथं RS232 TTL मध्ये कन्व्हर्ट होईल, आणि हा TTL मध्ये आल्यानंतर आपण जोडलाय कशाला, RXT ला, म्हणजे RXT लाईन वरती रिसिव्ह होईल. कनेक्शन्स लक्षात आले कसे आणि का म्हणून हे असे कनेक्शन्स करायचे ते? म्हणजे आता जर तुम्हाला सिरियल कम्युनिकेशन जर करायचं असेल, जर मी आता तुम्हाला सांगितलं की 8051 यूज करा, आणि 8051 वरती यूज करून कम्प्युटरला काहीतरी सिग्नल पाठवण्यासाठी तुमचा प्रोग्राम तयार करा. ठीक आहे, किंवा ऍप्लिकेशन तयार करा. तर ऍप्लिकेशन करत असताना तुम्हाला हार्डवेअर तयार करावं लागेल, आणि हार्डवेअर तुमचं कसं असेल, हार्डवेअर मध्ये कनेक्शन हे असं असेल. बरोबर. म्हणजे ऍक्च्युअल तुमचं कनेक्शन काही ग्राउंड असेल ते तसंच इथं येणार VCC. 8051 चे असणार मिनिमम कनेक्शन, या MAX232 ला 4 कॅपॅसिटर अजून लावायचे आपल्याला. हे जे पाहिले ते इकडं. बरोबर. एवढं जोडलं की तुमची सिस्टीम सिरियल कम्युनिकेशन करण्यासाठी रेडी झाली. क्लिअर? हो सर. काय डाऊट, काय प्रॉब्लेम यामध्ये येईल करता? हम्म?
कुणाला काय प्रॉब्लेम आहे का की बाबा हे सर असंच का करायचं, हे असंच का असतं, असं काही क्वेश्चन आहे का? जर तुम्हाला काय वाटत असेल बाबा हे मला लक्षात नाही आलं, लगेच विचारा, म्हणजे आपल्याला लगेच ते क्लिअर करता येईल. हॅलो, अरे समजलं का? हो सर. सर्किट आता कोणालाही म्हणलं तरी काढता येईल. याच्यावरती क्वेश्चन ज्यावेळी सिरियल कम्युनिकेशनचं येईल त्यावेळी तुम्हाला ही डायग्राम काढणं अपेक्षित आहे. येईल काढता? हो सर. अवघड आहे का यात काय? नाही. याच डिस्क्रिप्शन करणं सुद्धा अवघड आहे का? का म्हणून हे असं केलं हे तुम्हाला तिथं लिहावं लागेल, किंवा हे डिस्क्रिप्शन सुद्धा तुम्ही लिहू शकता का आता? लॉंग आन्सरला सिरियल कम्युनिकेशनचा क्वेश्चन येऊ शकतो की एक्सप्लेन सिरियल कम्युनिकेशन प्रोटोकॉल और RS-232 प्रोटोकॉल इन 8051. त्यावेळी तुम्हाला सांगितलं पाहिजे की RS-232 प्रोटोकॉल म्हणजे काय, त्यातल्या व्होल्टेज लेवल्स किती असतात, 8051च्या व्होल्टेज लेवल्स किती आहेत. मग त्यासाठी आपल्याला काहीतरी मध्ये यूज केलं पाहिजे. ते काहीतरी म्हणजे काय असेल तर मॅक्स 232 हा व्होल्टेज कन्व्हर्टर. हा व्होल्टेज कन्व्हर्टर यूज केल्यानंतर आपली डायग्राम कशी दिसेल, ही अशी दिसेल, किंवा आपलं सर्किट डायग्राम ही अशी तयार होईल. आपले कनेक्शन हे असे असणार आहे. बरोबर, लक्षात आलं? म्हणजे हा तुमचा लॉंग आन्सर टाईप क्वेश्चन जर असेल तर त्याचा अर्धा पार्ट आता आपला झाला. सांगा ह्यात तुम्हाला पूर्ण समजलं आहे का? जर काही जरी डाऊट असेल तर सांगा, आपण लगेच आता परत एकदा डिस्कस करूया. पाठ करायची गरज आहे का? नाही. पण समजलं नाही तर मात्र पाठ करून सुद्धा लक्षात राहणार नाही. हे असं काय, हे असं कुठून आलं, काही कळणार नाही. समजून घ्या हे. ठीक आहे. आता पहा, हे तर झालं, आपलं हार्डवेअर तयार झालं. आता दुसरी एक महत्वाची गोष्ट जी आपल्याला लक्षात ठेवली पाहिजे किंवा लक्षात ठेवण्यासारखी आहे ती म्हणजे बॉड रेट. आपण काल परवा पाहिलं बॉड रेट म्हणजे काय बघितलं, बरोबर? तर आपल्याला पुढची गोष्ट जी लक्षात ठेवायची आहे ती म्हणजे बॉड रेट. आता आपण काय पाहतोय, 8051चं सिरियल कम्युनिकेशन, त्यात बेसिक रिक्वायरमेंट आपण पाहिली, बरोबर? आता दुसरी गोष्ट पाहतोय बॉड रेट, बरोबर? आता पहा, आताच आपण एक कम्युनिकेशन प्रोटोकॉल सध्या आपण अनुभवतोय, बरोबर? हेच बोलत असताना मी खूप हाय स्पीडने जर बोलायला लागलो तर तुमच्या लक्षात येईल का, किंवा तुम्हाला समजेल का गोष्टी? नाही. जर मी तुमच्या पेसनी, तुमच्या स्पीडनी जर मी बोलत राहिलो तर तुम्हाला समजतील. मी जर खूप फास्ट गेलो तर मुळात काही गोष्टी तुम्हाला ऐकायला सुद्धा येणार नाहीत. म्हणजे नेट कोणाचं स्पीड कमी असेल तर ब्रेक पण आवाज होत जाईल, बरोबर? म्हणजे महत्वाची गोष्ट काय आहे इथं, ज्यावेळी आपण कम्युनिकेशन इस्टॅब्लिश करतो, चॅनल इस्टॅब्लिश करतो, त्यावेळी मोस्ट इम्पॉर्टंट इज बॉड रेट ऑफ transmitter and baud rate of receiver should be same, or both operating on same baud rate. बरोबर? डेटा ट्रान्सफर रेट जो काय आपण दोघांमध्ये यूज करणार आहोत तो काय असला पाहिजे, दोन्ही मध्ये सेम असला पाहिजे. ओके, सो टू अलो एरर फ्री, हे खूप महत्वाचं आहे. एरर फ्री डेटा ट्रान्समिशन baud rate must be same. का म्हणून पाहिजे? एरर फ्री. आताच पहा, जर तुमचं थोड्या वेळासाठी मी जर फास्ट बोललो तर काय होतंय, एखादा शब्द तुमच्या लक्षात पण येत नाही की मी त्याचा उच्चार काय केला ते, बरोबर? म्हणजे तुमच्याकडे डेटा तर आला पण त्याचं एक्झॅक्ट व्हॅल्यू किंवा एक्झॅक्ट मिनिंग मात्र तुम्हाला लक्षात आलं नाही. तसं जर बॉड रेट सेम नसेल तर नो डाऊट डेटा तुमचा इकडून इकडे जाईल, पण त्याची एक्झॅक्ट डेटा मात्र जाणार नाही. मधलाच एखादा डेटा जाईल, मधला एखादा डेटा मध्येच लॉस होऊन जाईल, बरोबर? ह्यासाठी बॉड रेट ही काय असली पाहिजे, सेम असली
पाहिजे. क्लिअर? हो सर. ओके. आता आता आपण जनरली आपण कम्युनिकेशन कुणाचं करतोय किंवा करणार आहोत? 8051 विथ PC अँड फ्रॉम PC टू 8051. ठीक आहे. तर 8051 मध्ये मी बॉर्डर रेट्स वेगवेगळे जनरेट करू शकतो, पण PC मध्ये मात्र लिमिटेड बॉर्डर रेट्स आहेत. कुठल्या कुठल्या लिमिटेड बॉर्डर रेट्स आहेत? तर ह्या 110 बीपी बिट्स BPS, त्यानंतर 150 BPS, 300 BPS, 600 BPS, then 1200 BPS, 2400 BPS, then 4800 BPS, then 9600 BPS, and 1920 BPS. ओके. तुमच्या एक रिलेशन इथं लक्षात आलं? हम्म. काय रिलेशन बरं? दुप्पट होत जाते. इच इन्स्टंट, प्रत्येक इन्स्टंटला बॉर्डर रेट ही काय आहे? डबल आहे. बरोबर? एक्सेप्ट फर्स्ट. फर्स्ट लोकेशन. म्हणजे तुमच्या जर 2 बॉर्डर रेट्सच्या व्हॅल्यू लक्षात असतील तर तुम्ही सगळ्या बॉर्डर रेट्सच्या व्हॅल्यू तयार करू शकता. बरोबर? मला 110 आणि 150 एवढं जर माहित असेल तर पुढे 150ची दुप्पट, 300ची दुप्पट, प्रत्येक वेळेस दुप्पट येणार आहे. आणि कितीपर्यंत आहे? 19,200 पर्यंत. बरोबर? मोस्ट टाइम्स this baud rate is used most times. म्हणजे पीसीचं जे काही कम्युनिकेशन ज्यावेळी आपण करणार आहोत त्यावेळी भरपूर वेळा कुठली बॉर्डर रेट ही यूज केली जाईल? 9600. ही बॉर्डर रेट मेजॉरिटी ऑफ टाइम्स यूज केली जाते. क्लिअर सर्वांना? येस. काय प्रॉब्लेम? नाही. ओके. सो आजपर्यंत आज आपण काय पाहिलं? सर्वात पहिले पाहिला RS-232 प्रोटोकॉल. त्यामध्ये काय काय सिग्नल लेवल्स आहेत ते आपण पाहिल्या. बरोबर? RS-232 प्रोटोकॉलचं जर आपल्याला यूज करायचं असेल तर आपल्याकडे काय आहे आणि RS-232 मध्ये काय आहे, ह्या दोघांमधला आपण प्रॉब्लेम पाहिला. की हा जो प्रॉब्लेम आहे व्होल्टेज लेवलचा तो आपण प्रॉब्लेम पाहिला. देन हे व्होल्टेज लेवलचं इंटर कन्व्हर्जन करण्यासाठी आपण एक डिव्हाइस पाहिलं, त्याला आपण लाईन ड्रायव्हर किंवा RS-232 टू TTL कन्व्हर्टर असंही म्हणतो. हे डिव्हाइस पाहिलं. मी स्लाइड्स वरती नेऊन तुम्हाला या डिव्हाइसचं पिन आउट दाखवला, पिन डायग्राम दाखवली, कोणत्या पिनचं काय काय फंक्शनिंग आहे हे आपण पाहिलं. त्याचं कनेक्शन बघितलं की त्याला काय काय जोडावं लागेल जेणेकरून ते ऑपरेट होईल. 4 कॅपॅसिटर्स आपल्याला यूज करावे लागतील, 10 मायक्रोफॅरड 10 व्होल्टचे, आणि बाकीच्या पिन्स नॉर्मल. 11 नंबर पिनला एका TXD जोडायची आपल्याला इथं. बरोबर? आणि तेच 14 नंबर पिनला आउटपुट आणि ही पुढे जाईल 2 नंबर पिनला. बरोबर? म्हणजे आपण हे कन्व्हर्जन पाहिलं, सॉरी कनेक्शन्स पाहिलं. म्हणजे ऍक्च्युली आपलं इथपर्यंत हार्डवेअर पार्ट आपण पाहिला. म्हणजे हार्डवेअर मी कसं जोडू शकतो हे पाहिलं. त्यानंतर आता आपल्याला सॉफ्टवेअर मध्ये जायचंय, प्रोग्राम आपल्याला राईट करायचा आहे किंवा तयार करायचा आहे. त्यासाठी आपल्याला काय असलं पाहिजे? कम्युनिकेशन करत असताना डेटा ट्रान्सफर स्पीड हे दोघांचं काय असलं पाहिजे? सेम. किंवा त्यालाच काय म्हणतो आपण? बॉर्डर रेट काय असली पाहिजे? दोन्ही डिव्हाइसेसची सेम असली पाहिजे. अवेलेबल बॉर्डर रेट्स कुठल्या कुठल्या आहेत पीसी मध्ये? त्या अवेलेबल बॉर्डर रेट्स आपण पाहिल्या. बरोबर? आणि या बॉर्डर रेट्स वरती आपण आता काय करू शकतो? आपलं प्रोग्राम करू शकतो. आता उद्याच्या किंवा नेक्स्ट लेक्चरला आपण कशी बॉर्डर रेट 8051 मायक्रो कंट्रोलर मधून जनरेट करायची ते बघूया. ओके? काय आजच्या लेक्चर मध्ये प्रॉब्लेम कोणाला असेल तर नंतर तुम्ही क्लासरूमवर जरी पोस्ट केला तरी चालेल, त्यावेळी पण सॉल्व्ह करूया आपण. ओके? चालते. आजच्या लेक्चरला थांबूया. Hello. Hello, good morning. Thanks. Good afternoon, sir. Am I audible?
Yes, sir. शुभम, गुड मॉर्निंग, गुड आफ्टरनून. या मॅडम येते का, ऐकत आहे का? Yes, sir. Like येते? काल कुठे गेला होता? माझ्यासाठी पडले ते. बरं, ठीक आहे, काय हरकत नाही. ओके, काय करायचं आपण 2 मिनिटं करू. हॅलो, हा, sir. राधिका सुद्धा काय म्हणतात? चालू करूया ना, थांबायचं आता 2 मिनिटं. माहित करत आहे. ओके, शिवराज शिंदे चालू करूया. शिवराज असते खालच्या. हो सर. ओके, प्रियांका माने नाही आहे मला. आज काय नाही, अपसेंट होतं. उमा आहे, जागा आहे, सर्वेश आहे, दुमारे आहे, शेळके आहे, कन्सेवे आहेत, शिंदे, जाधव, नायकदम, अनुष्का शिंदे, पूनम नाही का? पूनम. Okay, friends, just good afternoon, everybody. Yesterday we have seen the bridge amplifier circuit, implementation of the bridge circuits, how the bridge amplifier will be implemented in the for measurement of the low signals. That may be current signal, that may be voltage signal, or that may be AC signal or the DC signal, where the small signals are available, and in order to bring in the appropriate limit, the bridge amplifier circuit should be implemented for getting the expected level of the output or expected level of the signal for the further processing or the further analysis. So this is the main task of the bridge DC amplifier or the DC amplifier. The major role of the bridge circuit is to generate a very small signal across the bridge. And already we have seen at what condition, what is the balancing condition for the bridge, and how, and when the bridge is balanced, the difference of voltage must be zero. That means V1 minus V2 will be zero. And if there is a change in the one of the arm of the bridge, then they should generate the difference of voltage, and that should be amplified by the your DC amplifier, like that way. And yes, this is all about the yesterday's lectures. Today we are going to see the two types of converter that will be very important for the conversion in the so many systems. We are going to design various systems, that means the data acquisition systems or the other type of systems, electronic systems, and at that time some of the sections they should necessary to convert some voltage signal into the current form or current signal into the voltage form. And that's why it is essential or it is necessary to convert any voltage signal into the current signal or any current signal into the voltage signal. And that's why today in these lectures we are going to see the two types of converter, that is a voltage to current converter and current to voltage converter. As far the voltage to current converter is concerned, okay, just we are converting the applied voltage to the load current. So this will look at these figures. This one, we see that this is nothing but this is a simple circuit diagram for the voltage to current converter with the grounded load. So that load is grounded. Just what I'm saying, that you can look at this one. Just you can see this is the in a non-inverting terminal. That means this is a VI signal, that is input signal. This is the input signal. You can look at this one. This is the येते का? Screen स्क्रीन present. दिसत नाहीये. Okay, one minute. 1 minute. Okay. Share केलं नाही screen. Okay. 1 minute. Just I have forget this to share the screen firstly. Okay. बरं सांगितलं ते.
Okay, you can look at this one. दिसते का तुम्हाला आता शुभम? हो सर. Okay. Just has share the screen. So this is nothing but simple circuit diagram for voltage to current converter with the grounded load. I am saying that the grounded load. So as far as this one is concerned, this is nothing but this is a differential amplifier having two input, like non-inverting input plus and inverting input minus. The input voltage Pi, that is the signal, AC signal, is applied to the non-inverting terminal, and the load, that is output voltage, is directly coupled to the inverting via a load. That is a loader. What is the load? Load may be any type of resistance, any value of the device. That is called the load, and that load is directly connected to the ground via a resistance, say R1. So that is known as a grounded load. This is nothing but it is a one type of circuit diagram of the systems, and it will be implemented for conversion of the voltage to current converter with the grounded load. And main objective of this voltage to current converter is that we are able to convert the input voltage into the output current. That is a voltage to current converter. So what is our target? We can look at this one. This is the applied voltage Pi, okay, and this is nothing but load, and through this load the current IL is flowing. This is a V1 point, sorry, this is a V2 point, this one, and this point is nothing but inverting point through which IL is flowing. This is junction point. What I'm doing, this is junction point, and it is nothing but interconnections of this load current, and this one is the inverting, and also one of the more branches R1 resistance through which it is grounded. Means the ground, then R1 resistance connected to this V1. So this is nothing but junction point, and it is junction of the three branches. This R1 branch, and the load branch, and the inverting branch. So this is nothing but junction point. And this load through which the current is flowing, that is known as the load current or the output current. And again, it is meeting at these junctions. And at these junctions, there are two types of current which are flowing this one. This one is the IB current which are flowing to the inverting terminal. Second current is flowing, another current is flowing through a resistance R1, that is I1. Means at the junction, say V1, whatever this one, this is junction point, and at this junction point, current entering at junction from the load side, that is IL, and current leaving out the junctions from this V1, it is nothing but I1, and this is IB. So that here we are going to applying the KCL here. We are applying the KCL here, that is current entering at junction is equal to current out junction. So this is simple arrangement for the voltage to current converter, that is having a two inputs, non-inverting input, through which the input voltage Pi is applied, and the load resistance is connected between the output and inverting terminal, and the inverting terminal is grounded, or it is connected to the ground via a resistance R1 through which I1 is flowing and IL through which is flowing. So this is a simple the circuit connections or the circuit positions for the voltage to current converter, and our objective or our task, our duty is, our main objective is to convert the applied voltage Pi in terms of the load current IL. And that's why we have to show that, what I'm saying, that we have to show that load current IL is directly proportional to the input voltage Pi. What is our objective? We have to show that the load current IL is directly proportional to Pi. हे आपल्याला दाखवायची आवश्यकता आहे. This is circuit diagram, this is circuit actions, and how we can got the expression that is the load current IL is directly proportional to Pi. हे आपल्याला कसं मिळेल? आहे का, हा लोड करंट IL आहे, आणि आपल्याला काय दाखवायचं, डायरेक्टली proportional to the Pi. Pi is the applied voltage, and this is the AC voltage. This is how the magnitude Pi applied to the non-inverting terminal. Okay.
we can look at this one. Just already I have pointed out that this is the one point, this is junction point here, at which three branches are meeting at this point. That is the first branch is the load branch, that is IL is incoming current at this point. And from this point there are two currents which are going out from this junction point. This one is I1, through which R1 it is shorted to ground, and next second current is IB, which are flowing through the, now it is go to the inverting terminal. Means we are applying the Kirchhoff's current law here. That is at this point current entering at the junction is equal to current out leaving out of junction. Before applying the Kirchhoff's current law, we have to join the three assumptions and three implications. शुभम लक्षात येते का? येते ना आवाज? हो सर. हा, आता तुम्ही पाहिले असतील थ्री अजम्पशन्स अँड थ्री इम्प्लिकेशन्स. आता थ्री अजम्पशन्स काय आहेत? इनपुट रेजिस्टन्स बिटवीन द टू टर्मिनल्स, इन्व्हर्टिंग अँड नॉन इन्व्हर्टिंग टर्मिनल, इट इज इन्फानाइट. आर इन इज इन्फानाइट, इनपुट रेजिस्टन्स इन्फानाइट. याचा अर्थ काय होतो? करंट डज नॉट फ्लो इनटू द ऑप एम्प और आउट ऑफ द ऑप एम्प. म्हणजे त्याच्यातनं करंट इतका इम्पिडन्स आहे, इतकं अपोजिशन आहे, इतका रेजिस्टन्स मोठा आहे की त्याच्यातनं करंट जात बी नाही आणि येतही नाही. आणि त्याच्यामुळं आपल्याकडं जे करंट आहेत, समजा IB1 is flowing through the non-inverting and IB2 is flowing through the inverting, and generally that is known as a bias current, that is known as a average bias current IB. म्हणून जर इनपुट रेजिस्टन्स आयडियल ऑपरेशनल एम्प्लिफायरचा जर इन्फानाइट असेल तर IB1 it is not a bias current flowing through the non-inverting terminal, IB2 is the bias current flowing through the inverting terminal, and these two currents are equal generally, and that's nominated as or denoted as IB, which is equal to 0. So just I have wrote the equation here, IB1 is equal to IB2 is equal to IB is equal to 0. Why? What is IB1? IB1 is nothing but it is a bias current which are flowing to the non-inverting terminal. IB2 is nothing but it is a bias current which are flowing to the inverting terminal minus madhe. And what is IB? IB is nothing but common nomenclature of the bias current. Since the IB1 and IB2, these two currents are same, they are equal, and that's why they are generally represented by IB. So I have wrote there IB1 is equal to IB2 is equal to IB equal to 0. Since why? काय दिलेलं आहे मी कारण? काय लिहिलं आहे मी असं? कारण इनपुट रेजिस्टन्स R1 किंवा R in of the ideal operational amplifier is infinite. That is the impedance or resistance measured between the inverting and non-inverting terminal, that is infinite, so that IB1 is equal to IB2 is equal to IB equal to 0. What I am saying that this is the implications, and already we have to implement the Kirchhoff's current law at the junction, or the first law, that is input current that is coming entering at the junction IL is equal to current leaving out junction I1 plus IB. But IB1 equal to IB2 equal IB equal to 0. That's why the total current entering at junction IL is equal to current leaving out junction I1. म्हणजे IL हा इनकमिंग करंट आहे आणि I1 हा आउटगोइंग करंट आहे, आणि I1 कशातनं वाहतो? R1 मधनं वाहतो, आणि IL हा लोड मधनं वाहतो. आणि हा जो करंट IB जो जातो ह्याच्याकडे तो काय दाखवलेला आहे? झिरो दाखवलेला. I shown there the value of the average current IB is 0, and therefore the Kirchhoff's current law at the junction will becomes as that is I1 is equal to IL, that is the input current is equal to load current. हे मी तिथे तुम्हाला दाखवलेलं आहे. त्याच्यानंतर दुसरं this is the first assumption and the first implication. म्हणजे इनपुट रेजिस्टन्स IN equal to infinity असेल तर it implies that it represents that the bias current IB1 is equal to IB2 is equal to 0, or P1 is equal to P2 is equal to 0, or PD is equal to 0. PD म्हणजे PD is nothing but it is a differential input or difference of input. PD is equal to P1 minus P2. That should be equal to 0. That means P1 is equal to P2. असं आपण त्याच्यामध्ये म्हणू शकतो. तर second assumption is that the open loop gain of the ideal operational amplifier is nothing but output voltage, that is V0 divided by VD. लिहिले बघा, I have shown there VD. VD काय दाखवलेलं आहे? मी VD दाखवलेलं आहे. काय दाखवलेलं आहे तिथं VD? इथं एक मिनिट पॉइंटर घेतो मी. पॉइंटर मतलब पेन घेतला. सो दिस इज नथिंग बट VD. हा जो आहे तो VD आहे, लक्षात राखा. हा आहे VD. दिस इज नथिंग बट VD. ओके, VD is nothing but it is a difference of input signal between the input in non-inverting and input, that is P1 minus P2. Therefore the open loop gain
open loop gain of this one, it is AOL is equal to output voltage V0 divided by differential input. It will be infinite. This is the second assumption of this one. आणि असं जर असेल तर याच्यामध्ये काय असतं, V1 minus V2 किंवा VD tends to 0 म्हणजेच V1 minus V2 equal to 0 म्हणजे V1 is equal to V2 म्हणजे potential at this point म्हणजे कुठलं या पॉइंटचं इथल्या पॉइंटचं इज इक्वल टू पोटॅन्शियल ॲट दिस पॉइंट. म्हणजे देर आर 2 पॉइंट्स. वन पॉइंट इज नॉन इन्व्हर्टिंग टर्मिनल हा पॉइंट आला, इन्व्हर्टिंग टर्मिनलला हा पॉइंट आला V2 आणि V1. या दोन्ही पॉइंटचं पोटॅन्शियल किंवा व्होल्टेज कसं असतं, सारखं असतं. किंवा ओपन लूप गेन फॉर द आयडियल ऑपरेशन ऍम्प्लिफायर, ओपन लूप गेन म्हणजे देर इज नो फीडबॅक असेल तर ओपन लूप गेन इज इक्वल टू आउटपुट भागिले डिफरन्स ऑफ इनपुट इज इक्वल टू इन्फानाइट. याचा अर्थ ओपन लूप गेन इन्फानाइट असेल तर इथलं व्होल्टेज म्हणजे नॉन इन्व्हर्टिंगचं व्होल्टेज V2 V1 आणि इन्व्हर्टिंगचं व्होल्टेज V1 हे जर दोन व्होल्टेज असतील तर ते दोन व्होल्टेज V1 मायनस V2 इक्वल टू 0 म्हणजे V1 इज इक्वल टू V2 असेल. म्हणजेच व्होल्टेज ऍट नॉन इन्व्हर्टिंग टर्मिनल and the voltage at the inverting terminal they are at the same potential. समजा ते ग्राउंड डायरेक्टली केले असतील 0 असतील तर नॉन इन्व्हर्टिंग V2 काय V1 काय असेल 0 असेल, V2 काय असेल सॉरी V1 काय असेल 0 असेल. म्हणजे दोन्हीच व्होल्टेजेस सारखं असेल याच्यामुळे. दिस इज नथिंग बट दिस इज द assumptions and implication or presentation is that जर AOL जर इन्फिनिट असेल तर potential at inverting terminal and non inverting terminal are at the same potential, they have the same voltage. म्हणून मी असं म्हणतो की PI मी काय म्हणतोय PI व्होल्टेज आणि इथलं व्होल्टेज हे जवळजवळ सारखं असतं त्याच्यामध्ये. त्याच्यानंतर मी काय म्हणतो बघा, डिफरन्शियल इनपुट व्होल्टेज दॅट इज VD होस्ट टू बी 0 thus VD इक्वल टू 0. म्हणजेच मी म्हटलंय की जर AOL इन्फिनिटी असेल तर VD इक्वल टू 0 हा VD इक्वल टू 0 असेल. दॅट इज V1 मायनस V2 इक्वल टू 0 आणि when V1 मायनस V2 इक्वल टू 0 म्हणजे V1 इक्वल टू V2 असेल. त्याच्यानंतर आपण पाहतो मी आता एक दोन आपण लॉ वापरले या सर्किटला. फर्स्ट लॉ KCL वापरलेला आहे, सेकंड लॉ आपण KVL वापरणार आहोत. KCL इथं वापरलेला, KCL कुठं वापरलेला आपण इथं या ठिकाणी वापरलेला आपण. लोड एक 1 मिनिट. One minute, I will erase this one. Paint. Okay, we can look at this one. This is the I am applying the two KCL, two Kirchhoff's law. The first is a current law, that is first law KCL. आपण लावलेलं ते अप्लाय केलायचा. इनकमिंग करंट IL इज इक्वल टू IB प्लस I1. IB 0 म्हटलेला आहे. therefore the first equation is that the input current I1 is equal to load current IL, that is IL is equal to I1. this is the Kirchhoff's current law, first law. हे दोन assumption मी तुम्हाला सांगितलेले आहे. आणि त्याच्यानंतर we can look at this figure, that is PI voltage is applied to the non inverting. हे काय आहे, PI AC voltage. So AC voltage having the magnitude VI applied to the non-inverting terminal. This non-inverting terminal plus and inverting terminal minus, there should existed potential difference or difference of signal denoted by VD. म्हणजे VD is the another voltage which are developed across the two terminals. And again, the load current is flowing through the load resistor. But I am saying that load resistors, and therefore it can produce the voltage that is nothing but feedback voltage. If IL is a load current which are flowing to the load resistor, therefore it produces the feedback voltage VF. Therefore, the closed path is बघा कसा होतो closed path. आता कसा आहे, we are applying the Kirchhoff's voltage law, and that should be applicable to the closed loop. And how the loop will be closed, म्हणजे इथनं पॉझिटिव्ह चालू झाला तर करंट कसाला इकडे डिरेक्शन दिसते करंटची. म्हणजे आउटपुट पासून करंट, लोड पासून IL थ्रू दिस वन व्होल्टेज आणि ग्राउंड, म्हणजे हा क्लोज पाथ झाला. आणि ह्या क्लोज पाथ मध्ये झाल्यानंतर वी आर अप्लाइंग व्हॉट आय एम सेइंग दॅट वी आर अप्लाइंग
दी केव्हीएल. आता केव्हीएल अप्लाय करत असेल तर त्यावेळेस तुम्ही बघा अप्लाय द केव्हीएल फॉर दिस लूप. लूप कुठलं झालं? आउट लूप दॅट इज P0 लोड रेजिस्टन्स, दिस वन PD अँड PI. दिस इज नोन एज अ क्लोज लूप. हे क्लोज लूप झालं. आणि ह्या क्लोज लूपला आपण किर्चॉफ सेकंड लॉ वापरणार आहोत. केव्हीएल दॅट इज अप्लाइंग द किर्चॉफ व्होल्टेज सेकंड लॉ for the closed loop. We are getting that applied voltage that is PI is equal to PD plus this one is it is nothing but this is a forward voltage किंवा feedback voltage. काय म्हणतो मी बघा इथे काय लिहिलेलं आहे? PI is equal to PD plus PF. PI is the applied voltage, this one. PD is the difference of this voltage between a non-inverting inverting and PF it is the forward voltage. Forward voltage म्हणजे हा लोड रेजिस्टन्स आहे, हे तर लोड करंट वाहतोय म्हणून त्याला फीडबॅक म्हणतात त्याला, किंवा फीडबॅक किंवा फॉरवर्ड सुद्धा म्हणतात, किंवा त्याला फीडबॅक व्होल्टेज सुद्धा म्हणतात. कारण फीडबॅक म्हणजे काय? आउटपुटचा काही पार्ट हा इनपुटला देतो व्हाया ए लोड किंवा व्हाया ए रेजिस्टन्स दॅट इज नोन एज अ फीडबॅक रेजिस्टन्स. आणि फीडबॅक रेजिस्टन्स असेल त्याच्यातनं लोड करंट वाहत असेल तर त्याच्या अक्रॉसचं व्होल्टेज हे अक्रॉसचं व्होल्टेज जे तयार होतं त्याला फीडबॅक व्होल्टेज म्हणतात. अँड दॅट शुड बी डिनोटेड बाय VF. म्हणून मी काय केलेलं आहे, by applying the Kirchhoff's voltage law, second law, to this loop, PI plus PD is plus V0 is equal to V0. हे केलं जर असेल तर याच्यामध्ये PI applied voltage is equal to it can produce the VD plus forward voltage किंवा feedback voltage PF. आपण असं म्हणूया feedback voltage PF. But PD, what is VD? VD is nothing but it is the difference between the two voltages, V1 minus V2. But as far as we have assumption AOL, that is a open loop gain is infinite, and here असेल the difference of input voltage that is VD is equal to V1 minus V2 is 0. म्हणजेच V1 equal to V2. म्हणजे याचा अर्थ काय झाला? ते 0 झालं असा अर्थ. VD 0 झाला म्हणजे just I will put up the value of here VD is 0, and therefore the next equation will becomes as the applied voltage PI is equal to voltage developed across the load resistors PF. PI is equal to PF. PF लक्षात आलं शुभम? हो सर. काय व्हॉट इज PF? म्हणजे आपलं फॉरवर्ड व्होल्टेज असते ते फॉरवर्ड व्होल्टेज म्हणा किंवा त्याला फीडबॅक व्होल्टेज म्हणायचं. काय म्हणायचं त्याला? सर फीडबॅक का म्हणायचं? तर हे आउटपुट V0 आहे, हिथून आपण काय केलेलं आहे? कनेक्ट वायरने केलेलं आहे, या लोड मधनं आपण ह्याला दिलेलं आहे, ह्याला म्हणायचं फीडबॅक म्हणायचं. आणि या फीडबॅक मध्ये जो लोड आहे त्याला काय असतो? रेजिस्टन्स असतो, म्हणून त्याला फीडबॅक रेजिस्टन्स म्हणतात. आणि त्याच्यातनं जे त्याच्या अक्रॉस जे व्होल्टेज तयार होतं म्हणजे ह्या लोडच्या अक्रॉस व्होल्टेज केसन मोजतात 2 पॉइंट मध्ये. दॅट इज द व्होल्टेज ऑफन और ऑलवेज मेजर्ड बिटवीन द 2 पॉइंट्स or the potential difference always or often measured between the 2 points. म्हणून व्होल्टेज हे याच्या अक्रॉस म्हणलं जातं, हा पॉइंट आणि हा पॉइंट म्हणजे लोडच्या अक्रॉसचं. आणि करंट कसा वाहतो? सिरीज मध्ये वाहत असतो, लाईन मध्ये करंट वाहतो म्हणून लोड करंट दाखवला जातो. आणि ह्याच्या आणि मग ह्या लोड मधनं जर करंट आईल वाहत असेल आणि हा रेजिस्टन्स फीडबॅक रेजिस्टन्स असेल तर ह्याच्या अक्रॉस व्होल्टेज होणार व्होल्टेज हे फीडबॅक व्होल्टेज आहे. म्हणून मी इथं म्हटलेलं आहे दिस अप्लाइड व्होल्टेज इज इक्वल टू फीडबॅक व्होल्टेज. आणि PD काय सांगितलेलं आहे मी इथं 0 घेतलेला आहे. काय? ओपन लूप गेन इन्फायनाइट असते ते. हा, ओपन लूप गेन काय असतो? इन्फायनाइट असतो. आणि इन्फायनाइट जर असेल तर आपण लिमिट घेतलं होतं बघा, पहिल्या लेक्चरला लिमिट घेतलेलं होतं. लिमिट ऑफ घेऊन आपण VD इज इक्वल टू 0 दाखवला होता. आणि VD इक्वल टू 0 याचा अर्थ डिफरन्स ऑफ सिग्नल. VD दुसरं तिसरं काय नसून इथं जे आपण व्होल्टेज V1 दिलं जातं जनरली आणि हे V2 असतं, V1 मायनस V2 मधला फरक असतो त्याला VD म्हणतात, त्याला डिफरन्शियल इनपुट म्हणतात किंवा डिफरन्स ऑफ इनपुट सिग्नल म्हणतात. आणि तो काय असतो? 0 असतो. हे आपण दाखवलेलं आहे कशामध्ये? 3 अझम्पशन्स अँड 3 इम्प्लिकेशन मध्ये आपण त्या लेक्चर पूर्ण ह्याच्यावर दिलेले आपण. तर त्याच्यामुळे काय झालेलं आहे की तो VD 0 आलेला आहे. आणि आपण काय अप्लाय केलेला आहे की किर्चॉफ व्होल्टेज लॉ अप्लाय केलेला आहे. अप्लाइड व्होल्टेज VI इज इक्वल टू VD प्लस VF. परंतु VD 0 झाला त्याच्यामुळं आपल्याला फायनल इक्वेशन काय मिळालं? अप्लाइड व्होल्टेज VI इज इक्वल टू फीडबॅक व्होल्टेज VF. VF म्हणजे याच्या अक्रॉसचं व्होल्टेज फीडबॅक हे मिळालेलं आहे आपल्याला. आता VI इज इक्वल टू फीडबॅक व्होल्टेज काय असतं? व्होल्टेज इज इक्वल टू काय नेम आहे? व्हॉट इज व्होल्टेज? IR. येस करेक्ट, इट इज IR. आय काय इथं? व्हॉट इज आय? करंट फ्लोइंग थ्रू दॅट रेजिस्टर. लोड रेजिस्टन्स. आता इथं करंट फ्लोइंग टू द लोड रेजिस्टन्स मधला काय आहे? IL आहे. आयच्या ठिकाणी काय येईल? IL येईल. आणि व्होल्टेज आरच्या ठिकाणी काय येईल? V इज इक्वल टू IR आहे. आपला नेम काय होमचा काय? V इज इक्वल टू IR. आणि I हिअर काय दाखवतोय? I करस्पॉन्ड टू IL आणि R करस्पॉन्ड टू लोड रेजिस्टन्स. म्हणजे तिथं फीडबॅक रेजिस्टन्स आहे, म्हणजे हा लोड आहे आणि लोडला काय असतो? रेजिस्टन्स असतो. तो रेजिस्टन्स काय दाखवतो? RF.
काय दाखला तो आर एफ म्हणजे कॅपिटल आर आणि एफ. याचा अर्थ काय होतो आर म्हणजे रेजिस्टन्स, एफ म्हणजे फीडबॅकचा रेजिस्टन्स. म्हणून ह्याच्या अक्रॉस व्होल्टेज तयार होणार काय असतं आय एल इंटू आर एफ. दिस इज नथिंग बट दिस इज द व्होल्टेज डेव्हलप्ड अक्रॉस द लोड रेजिस्टन्स अँड दॅट इज नोन ॲज अ फीडबॅक व्होल्टेज पी एफ. म्हणून मी पी एफ ची किंमत काय लिहिली आहे बघा, फी आय हॅव टेकन ॲज इट इज घेतलं इथे व्ही आय इज इक्वल टू काय घेतलेलं आहे इथं आय एल काय वन काय घेऊ शकतो आय एल बरोबर आहे. इथं फीडबॅक व्होल्टेज इज इक्वल टू आय एल बरोबर आहे इंटू आर एल. जरी ते I1 घेतलं असेल तर I1 काय घेतलं असेल कारण इथं मी दाखवलेलं आहे काय दाखवलं आहे इक्वेशन मध्ये 2 मध्ये बघा I1 इज इक्वल टू आय एल बाय केसीएल वाजून बाय किर्चॉफ्स करंट लॉ पाहिला काय करंट एंटरिंग ऍट जंक्शन हा काय आय एल इज इक्वल टू करंट लिव्हिंग आउट जंक्शन I1 आहे. मग फीडबॅक व्होल्टेज ची किंमत इथे मी टाकली फीडबॅक करंट आय एल इंटू आय एफ. पण आय एल इज इक्वल टू I1 असेल तर मी फी आय इज इक्वल टू I1 इंटू आर एफ करू शकतो ऑर विच इज इक्वल टू आय एल इंटू काय करतो I1 इज इक्वल टू R1 केलेला आहे काय ठीक आहे. I1 इज इक्वल टू आर एफ केलेला आहे आर एफ अँड R1 suppose RF and R1 they are equal. RF and R1 are equal. Therefore, I will write as I1 into R1 which is equal to ह्याच्यावरनं I1 is equal to IL. I1 is equal to IL आणि ह्याच्याकडनं I1 च्या ठिकाणी त्यांनी IL टाकला आणि R1 च्या ठिकाणी R1 टाकलं RL टाकलं कारण हे R1 is equal to लोड रेजिस्टन्स आपल्याला म्हणता येईल किंवा R1 is equal to RF म्हणता येईल. R1 is equal to RF म्हणजे हा जो रेजिस्टन्स जोडणार आहे त्याला तुम्ही फीडबॅक रेजिस्टन्स आर म्हणता. हे दोन्ही कसे असतात सारखे असतात. मग त्या ठिकाणी मी I1 इज इक्वल टू R1 इज इक्वल टू IL इंटू R1 इथं केलेलं आहे. इथे मी दिलेलं आहे काय किमती अशा तिथं कारण दिलेलं आहे सिन्स आय हॅव टेकन फीड इक्वल टू 0 I1 इज इक्वल टू IL कारण इथं दिलेलं आहे त्याच्या. देअरफॉर नेक्स्ट स्टेप येते काय येते ज्यामध्ये आता इथे झालं बघा फी आय इज इक्वल टू IL इंटू R1 और RL किंवा लोड असेल तुमचा काय कुठलाही त्याच्यामध्ये असू शकेल त्याच्यात IL इज इक्वल टू फी आय अपॉन R1. बघा R1 काय म्हणतात सर म्हणणार RL म्हणतात R1 म्हणतात RF म्हणतात. बघा वी ट्राय टू अंडरस्टँड व्हॉट आय एम सेइंग दॅट R1 हा इनपुटच रेजिस्टन्स आहे. इथं लोड जोडलेला आहे. लोडला रेजिस्टन्स असतो त्याला आपण आणि तो कुठे जोडलेला आहे फीडबॅक पाथ मध्ये जोडलेला आहे म्हणून त्याला फीडबॅक रेजिस्टन्स RF म्हणतात किंवा RL सुद्धा म्हणतात. त्याला काय म्हणतात लोड रेजिस्टन्स म्हणतात. आता लोड आहे ना काही ठिकाणी काय दाखवलेलं असतं RL दाखवलेलं असतं. RL चा अर्थ काय होतो रेजिस्टन्स आणि याचा लोड जाऊन RL दाखवतो परंतु R1 इज इक्वल टू RL इथं आपण दाखवलं आहे. अँड देअरफॉर आय हॅव रोट हिअर I1 इज इक्वल टू फी बघा फी आय इक्वेशन कुठून हे इक्वेशन कुठून आलं बघा हे इक्वेशन आहे बघा फी आय इज इक्वल टू IL इंटू R1 फी आय इज इक्वल टू IL इंटू R1 म्हणून इथे मी काय लिहिलंय हे इकडे ट्रान्सफर केलेलं आहे RL इकडे ट्रान्सफर केलं IL इज इक्वल टू फी आय अपॉन R1 विच इज इक्वल टू GM म्हटलं GM इंटू PI. व्हॉट इज GM? GM is nothing but what is GM? GM is nothing but it is nothing but ट्रान्सकंडक्टन्स. काय म्हणतात त्याला ट्रान्सकंडक्टन्स म्हणतात. आणि कंडक्टन्स आणि ट्रान्सकंडक्टन्स याच्यामध्ये काय फरक आहे तर कंडक्टिव्हिटी इज नथिंग बट किंवा आपण असं म्हणतो की आपण त्याच्यामध्ये कंडक्टिव्हिटी किंवा व्होल्टेज डिवाइड बाय करंट इट इज नोन एज अ रेजिस्टन्स. इट इज मेजर्ड इन ओम. इट इज मेजर्ड इन ओम. बघा काय म्हणतो मी रेजिस्टन्स इज इक्वल टू व्होल्टेज डिवाइड बाय करंट अँड इट्स युनिट इज ओम. बट 1/R केलं तर काय ते 1/R इज इक्वल टू current divided by voltage. What I'm saying that current divided by voltage is nothing but it is known as a transconductance and its unit is inverted ohm. त्याचं युनिट काय तर उलट ओहम येतं म्हणजे व्होल्टेज भागिले करंट इट इज रेजिस्टन्स विच इज मेजर्ड इन ओहम आणि व्होल्टेज भागिले करंट इट इज नथिंग बट ट्रान्सकंडक्टन्स. इट इज नथिंग बट ट्रान्सकंडक्टन्स विच इज मेजर्ड इन मूज म्हणतात मूज MHOS मूज म्हणतात किंवा उलट ओहम म्हणतात. म्हणून मी तर काय लिहिलं आहे बघा इथं हे केलेलं आहे बघा IL इज इक्वल टू फी आय अपॉन R1 आणि इथं काय केलं आहे विच इक्वल टू GM इंटू फी आय म्हटलेलं आहे. GM म्हणजे काय G म्हणजे ट्रान्सकंडक्टन्स. आता ट्रान्सकंडक्ट म्हणजे इथे GM ची किंमत कशा ठिकाणी काढलेली आहे मी GM जर आपण बाहेर काढलं तर GM इज इक्वल टू 1/R1. आता फी आय ला VI इथं आहे 1/R1 च्या ठिकाणी काय लिहिलं आहे GM लिहिला. आय हॅव रिटन दिअर GM इन प्लेस ऑफ 1/R1 आणि 1/R1 म्हणजे तरी काय करंट डिवाइडेड बाय
voltage, and current divided by voltage is nothing but transconductance, आणि त्याचं हे डिनोटेड बाय सिम्बॉल का असतो जीएम असतो, आणि त्याचं युनिट काय असतो उलट ओम असतं. उलट ओम त्याला मूज म्हणतात. उलट ओम त्याला मूज म्हणतात. Therefore IL is equal to GM into here, and that is constant. What I'm saying that it's a ratio, it is constant, so that again I will write as a IL is equal to transconductance, GM चा अर्थ काय ट्रान्सकंडक्टन्स ला म्हणतात, into applied voltage PI, and this is a constant. Transconductance is a ratio, it is a number, and number is a constant, so that we can remove this one, so that the entire expression, this above expression or this expression can be again rewritten as IL, that is load current which are flowing to the load, is directly proportional to applied voltage PI. And we can look at this equation. You can look at this equation, that is IL is directly proportional to applied voltage and VI. And what is our target? Our target is to show that the load current should be proportional to or directly proportional to applied voltage, and that means the input voltage VI is converted in terms of the current. The input voltage is converted in terms of the load current or output current I0 or IL. So this is our objective. What is our objective? To convert the applied voltage VI to the load current IL or load current I0. So this is the one type of the system or the mechanism to convert the applied voltage into the output current or the load current voltage to current converter. With this type is known as a grounded load. हा जो load आहे का load, and that load is connected to the ground via resistance R1, so that configuration is known as what is grounded load configuration. लक्षात तुमच्या. Second type म्हणजे again there is another method to convert voltage to current. दुसरी एक मेथड आहे त्याच्यामध्ये. काय मेथड आहे दुसरी? फ्लोटिंग लोड आहे. आता इथे कसं आहे, फ्लोटिंग लोड याचा तो ओपन लोड टाइप मध्ये असतो. हा जो कनेक्टेड लोड आहे, तर फ्लोटिंग लोडच्या बाबतीत म्हणजे या बाबतीत ह्या पद्धतीनं हे कन्व्हर्शन आपण दिलेलं आहे. हे काय फारसं हे सेकंड मेथड आहे, तुम्ही घ्या वाटलं तर घ्या किंवा नाही घेतलं तर चालेल. तर ह्याच्यामध्ये सुद्धा फक्त दोन टाईपचे फीडबॅक ते एस्टॅब्लिश केलेले आहेत, की हा इन्व्हर्टिंग टाइप ऑफ अँप्लिफायर मध्ये वापरलेला आहे. आउटपुट आर म्हणजे सगळे रेजिस्टन्स इक्वल केलेले आहेत. बघा you can look at this. This is a feedback. Output is connected to the inverting R resistance, and again the inverting terminal is connected to ground via resistance, and again the output is connected to the another type of feedback through R resistance to the inverting, and this one is R applied to this one, and this is the load resistance, and we are measuring. ही जी आहे ना, हा जो आहे तो करंट, हा लोड करंट आहे, हा लोड करंट आहे. आणि हा कसा आहे, फ्लोटिंग आहे. फ्लोट याचा अर्थ नॉट कनेक्टेड आहे, नॉट कनेक्टेड आहे म्हणजे डायरेक्टली तर व्हाया फ्लोटिंग म्हटलं तर लोड आहे, नाही म्हटलं तर तसा कसा आहे ओपन आहे. ओपन म्हणजे फ्लोटिंग म्हणतो आपण. का फ्लोटिंग आहे तर इट इज कनेक्टेड टू द नॉन इन्व्हर्टिंग टर्मिनल अंडरग्राउंड मध्ये आहे. बरोबर आहे. इट शुड बी कनेक्टेड टू द इनपुट साइड and also it should be connected to this output side, so that type may work as a floating type load current किंवा लोड फ्लोटिंग लोड कन्व्हर्शन किंवा फ्लोटिंग लोड मेकॅनिझम असं आपण म्हणूया, फॉर द कन्व्हर्शन ऑफ व्होल्टेज टू करंट कन्व्हर्टर. याच्यामध्ये हे इक्वेशन्स पुन्हा इथं वापरलेलं आहे, केसीएल वापरलेला आहे. बरोबर आहे का. इथं करंट किर्चॉफ्स लॉ फर्स्ट लॉ वापरलेला आहे. करंट एंटरिंग ॲट जंक्शन इथं आलं बघा. एंट्री बघा जसे ॲरो दिसतात बघा, हिचा अप्लाइड व्होल्टेज आहे. आर रेजिस्टन्स I1 वाहतोय, पुन्हा इथं आला, इथून आल्यानंतर करंट कोणीकडे जातो तिथे पैशाची डिरेक्शन बघायचा. लोड करंट इकडे वाहतोय, इनकमिंग करंट आउटपुट कडे हे येतोय. मग येणारे करंट किती झाले, I1 झाला आणि हा I2 झाला, आणि लोड करंट I2 झाला. म्हणून हा करंट I1 प्लस I2 इक्वल टू लोड करंट इथं वापरलेला आहे, आणि IB इकडे करंट जाणारा 0 झालेला आहे, म्हणजे केसीला वापरलेला आहे. आणि ह्याच्या अक्रॉसचा पोटेन्शियल डिफरन्स तुम्ही कॅल्क्युलेट केलेला आहे, आणि अशा पद्धतीनं तुम्ही कॅल्क्युलेशन करून फायनली तुम्ही असं दाखवलेलं आहे की that is the applied voltage is directly R is constant आहे, directly proportional. इथं बघा इक्वेशन, applied voltage PI is equal to R into load current IL. R is a resistance which is a constant value, or it is a numerical value. It is always constant. It is a numerical figure, so that we should write as a PI is directly proportional to the load current. म्हणजे ह्या सुद्धा मेथडनं तुम्ही दुसऱ्या सुद्धा मेथडनं तुम्ही काय करू शकता, you are able to convert any applied voltage into the current.
दॅट टाइप ऑफ कन्व्हर्टर इज V2I. आणि हे जे तुम्ही काढलेलं आहे I1, I2 आणि IL ही काय केलेलं पोटॅन्शियल डिफरन्स, याच्या अक्रॉसचा पोटेन्शियल हा काय आहे, समजा V1 आहे, हा अप्लाइड व्होल्टेज V आहे, याच्यामधला फरक डिवाइडेड बाय रेजिस्टन्स R. त्याच्यानंतर दुसरा तुमचा आहे तो I2 आहे, I2 म्हणजे हा करंट आहे, म्हणजे V0 मायनस V1 डिवाइडेड बाय R हे केलेलं आहे. त्याच्यानंतर तुमचा लोड करंट आहे, लोड करंट म्हणजे V1 मायनस आहे का, V1 मायनस काय असेल 0, ठीक आहे, म्हणजे तुमचं काय किंवा V0 इथे येणारा व्होल्टेज V0 मायनस ग्राउंड डिवाइडेड बाय R. ह्या पद्धतीने कॅल्क्युलेशन करून तुम्हाला हे डायरेक्टली इक्वेशन इथं मिळू शकतं. म्हणजे मॅथमॅटिक्स तुम्ही करू शकता, तिथं मी दाखवलेला करून V0 डिवाइडेड बाय कसं काढलेलं आहे काय नाहीये. तर हे दुसरी मेथड आहे. म्हणजे द एव्हरी स्टुडंट्स आर दी circuit designer are able to convert any voltage signal into the current signal by using the appropriate selection of the circuit diagrams or appropriate selection of the circuit mechanism. That should be we can use the grounded load configurations, or somebody will be use the floating load type of the configurations for the conversion of the voltage to current, depending upon the availability of the component, depending upon the application, depending upon the requirement. तुमची कशी आहे त्याच्याप्रमाणे कुठलाही एखादी सिस्टम जे आहे किंवा मोड ऑफ कॉन्फिगरेशन आहे, व्होल्टेज टू करंट कॉन्फिगरेशन जो मोड आहे, हा मोड असेल किंवा हा मोड असेल कन्व्हर्शनचा, तो आपण त्याच्यामध्ये अप्लाय करू शकतो. आणि म्हणजेच आपल्याला फक्त कन्व्हर्शन करायचं आहे म्हटल्यानंतर व्होल्टेजचं अप्लायडचं रूपांतर आउटपुट करंट मध्ये दाखवायचा किंवा करायचा असतं, त्याला म्हणायचं व्होल्टेज करंट कन्व्हर्शन. सो दिस इज अ वन पार्ट ऑफ दिस लेक्चर, टुडे लेक्चर. सेकंड पार्ट वन इज दॅट इज द करंट टू व्होल्टेज कन्व्हर्टर. आता याच्यामध्ये इट इज व्हेरी सिम्पल वन. काय दिसतंय तुम्हाला, काही ठिकाणी काय असतं, आपला करंट सोर्स आहे आणि करंट पासून काय आपल्याला पाहिजे, व्होल्टेज सोर्स पाहिजे आपल्याला, करंट टू व्होल्टेज. आता काही काही ऍप्लिकेशन डिझाईन करत असतात, म्हणजे देर आर बिग ऍप्लिकेशन्स आर देर आर बिग सिस्टम्स आर देर, अँड इन द बिग सिस्टम्स ऑफ द इलेक्ट्रॉनिक सिस्टम्स अँड देर आर डिफरंट टाइप ऑफ सेक्शन्स हॅव बीन इम्प्लिमेंटेड अँड इट बिकम्स वन ऑफ द इंटिग्रेटेड सिस्टम. एखादी मोठी सिस्टम बसण्यासाठी छोटे छोटे ब्लॉक असतात आणि त्या छोट्या छोट्या ब्लॉकमध्ये काय त्या ठिकाणी करंट टू व्होल्टेज कन्वर्ट करतो, व्होल्टेज टू करंट करावं लागतं, ऍम्प्लिफिकेशन करावं लागतं, फिल्टर करावं लागतंय, त्याच्यात चॅनल सिलेक्शन करावं लागतंय, पुन्हा प्रोसेसिंग करावं लागतंय, पुन्हा प्रोसेसला द्यावं लागतंय, पुन्हा कंट्रोलला द्यावं लागतंय, पुन्हा त्याचं सॉफ्टवेअर करावं लागतं. म्हणजे अशा प्रकारची डेटा एक्विजिशन सिस्टीम म्हणतो. तर त्या ठिकाणी वेगळ्या ठिकाणचा वापर त्याच्यामध्ये करू शकतो. तर दुसरा जो कन्व्हर्शन आहे की दॅट टाइप ऑफ कन्व्हर्शन इज इसेन्शियल फॉर द number of applications according to requirement of the application. Some applications should require the conversion of the current to voltage for getting the expected output or getting the expected result. ते घेण्यासाठी आपल्याला हे कन्व्हर्शन करू शकतो. आणि म्हणून that's why the method which have been implemented for the conversion of the current to voltage here, that will be, we can use the ideal operational amplifier having again the two inputs, and that should be operated type of operating mode of this operational amplifier. It is nothing but single input and single output, or unbalanced input and unbalanced output, or single ended input and single ended output, since the non-inverting terminal, that is plus terminal, is shorted to the ground. हे काय केलंय, ग्राउंडला जोडलेलं आहे, बरोबर आहे. आणि डेटा जो दिलेला आहे तो इन्व्हर्टिंगला दिलेला आहे आणि करेक्ट आउटपुटला केलेला आहे. म्हणजे टाइप ऑफ कॉन्फिगरेशन कुठलं झालं, सिंगल इनपुट, सिंगल एंडेड इनपुट, सिंगल इनपुट अँड सिंगल एंडेड आउटपुट, अनबॅलन्स्ड इनपुट आणि अनबॅलन्स्ड आउटपुट, असे मोड ऑफ ऑपरेशन 4 असतात. माहिती आहे ना शुभम? हो सर. हा, प्रियांका नाही आज वाटतंय, पुन्हा बी नाही. धुमाळ येते काय ऐकू? हॅलो कनसे? हो. हा, येते ना ऐकू? हा. ओके, काय हरकत नाही. तर यू कॅन लुक ॲट दिस. म्हणजे जे आपण ऑपरेशनल ॲम्प्लिफायरचे जे काय मोड ऑफ कॉन्फिगरेशन्स आहेत की सिंगल इनपुट सिंगल आउटपुट, सिंगल इनपुट डबल आउटपुट, डबल इनपुट सिंगल आउटपुट, डबल इनपुट डबल आउटपुट, त्याला दुसरं नाव आहे बॅलन्स्ड. याचा अर्थ 2 आहे, डबल. अनबॅलन्स्ड याचा सिंगल, म्हणजे बॅलन्स्ड इनपुट, बॅलन्स्ड आउटपुट, बॅलन्स्ड इनपुट, अनबॅलन्स्ड आउटपुट, अनबॅलन्स्ड इनपुट, बॅलन्स्ड आउटपुट, अनबॅलन्स्ड इनपुट, अनबॅलन्स्ड आउटपुट, अशा पद्धतीने सुद्धा तुम्ही ह्याच्यामध्ये कॉन्फिगरेशन करू शकता. हा जो मोड ऑफ कॉन्फिगरेशन आहे फॉर द कन्व्हर्शन ऑफ द करंट टू व्होल्टेज, इट इज नथिंग बट अनबॅलन्स्ड इनपुट अँड अनबॅलन्स्ड आउटपुट, किंवा सिंगल इनपुट ॲज सिंगल आउटपुट. दॅट सिंगल इनपुट दॅट इज नथिंग बट इट इज अ करंट सोर्स. आणि करंट सोर्स का कुठला आहे बघा, इथे दाखवलेला आहे. करंट सोर्स, व्होल्टेज सोर्स कसा दाखवला जातो,
सर्कल मध्ये काय दाखवलं जातं, एसी सायकल दाखवली जाते किंवा डीसी सिम्बॉल दाखवला जातो. करंट सोर्स कसा दाखवला जातो, गोल सर्कल मध्ये काय दाखवला जातो, एरो दाखवला जातो. दिस इज सिम्बॉल फॉर द करंट, बरोबर आहे का, एरो. आणि दॅट सोर्स इज डिनोटेड बाय द मॅग्नेट्यूड IS. अँड याला काय असतो, इंटरनल रेजिस्टन्स असतो. हा जर करंट सोर्स असेल, एखादा डिव्हाइस असेल आणि त्या डिव्हाइसला काय असतो, रेजिस्टन्स असतो, त्याला म्हणायचं इंटरनल रेजिस्टन्स ऑफ द सोर्स किंवा इंटरनल रेजिस्टन्स ऑफ द डिव्हाइस. आणि तो इंटरनल रेजिस्टन्स जो असतो, तो इंटरनल रेजिस्टन्स आपण त्याच्या पॅरलल मध्ये दाखवला जातो. हा RS म्हणतात, त्याला सोर्स रेजिस्टन्स म्हणतात. म्हणजे हा करंट सोर्स एक डिव्हाइस आहे आणि त्याला रेजिस्टन्स असतो आणि तो रेजिस्टन्स म्हणजेच RS आणि तो त्याच्या पॅरलल हा असतो. तर हा पॅरलल कॉम्बिनेशन इज नथिंग बट इट इज द करंट सोर्स अँड इट इज अ सिंगल इनपुट अँड विच इज अप्लाइड टू द इन्व्हर्टिंग इनपुटला दिलेला आहे, थ्रू विच the bias current IB is flowing, and IB equal to काय दाखवलं, 0 दाखवलं आहे. And from this current, that current IS current means the source current that will be coming at this point, and that will be distributed among the two parts. That is this IS current is flowing through the feedback resistance RF to, and it will go, or it will be proceed its journey, it will forward its journey towards the आउटपुट साइड, किंवा तो तुझा ते जर्नी पुढे जातो म्हणजे आउटपुटला जातो, म्हणजे ह्या पद्धतीने जातो. आणि काही करंट इकडे जाण्याचा प्रयत्न करतो, परंतु ड्यू टू द हाय इनपुट इम्पिडन्स फॉर द आयडियल ऑपरेशन एम्प्लीफायर, द रेजिस्टन्स विच इज ऑपरेटेड बिटवीन द दिस इन्व्हर्टिंग आणि नॉन टर्मिनल इज इन्फानाइट. आणि इन्फानाइट असल्यामुळे आपलं अझम्पशन काय आहे की करंट याच्यामधनं does not flow into the op amp or out of the op amp. म्हणून IB इक्वल टू 0 म्हणतात, किंवा दॅट इज कॉल्ड द बायस करंट, हा नेहमी 0 असतो. म्हणजेच हा काय झाला, जंक्शन पॉईंट झाला. आणि ह्या जंक्शन पॉईंटला इनकमिंग करंट हा IS आहे, आउटगोईंग करंट हा IB आहे, आणि हा करंट आहे IF. तर याच्यामध्ये हे दोन करंट जाणार आहे, दोन करंट येणार आहे, त्याच्यापैकी एक करंट कसा आहे, 0 झालेला आहे याच्यामधनं. म्हणजे इनकमिंग करंट IS इज इक्वल टू आउटगोईंग करंट IF. अशा पद्धतीचं KCL इथं वापरायचं. आणि KCL वापरून याच्यामध्ये काय का, KCL वापरल्यानंतर व्हॉट इज V0, V0 इज नथिंग बट इट इज आउटपुट व्होल्टेज, आणि आउटपुट व्होल्टेज इज नथिंग बट ड्यू टू द फीडबॅक व्होल्टेज. ह्याच्यामधलं हा काय रेजिस्टन्स, RF आहे, फीडबॅक रेजिस्टन्स आहे. आणि ह्याच्यातनं करंट काय होतो, IS वाहतोय, काय वाहतोय, IS वाहतोय. आणि अकॉर्डिंग टू ओहम्स लॉ, V इज इक्वल टू IR. ओहम काय सांगतो, व्होल्टेज बिटवीन पोटेन्शियल डिफरन्स इज इक्वल टू करंट मल्टिप्लाय बाय current flowing through the resistor, flowing through the conductor, and multiplied by resistance, that is I into R. आता ह्याच्यामध्ये आउटपुट व्होल्टेज काय आपलं V0 आहे, ह्याच्यातनं करंट काय वाहतोय, IS वाहतोय. कारण हा जो करंट आहे बघा, इथनं इनकमिंग करंट IS आहे, या पॉईंटला आणि तोच करंट काय होतो, हा करंट IS हा फीडबॅक रेजिस्टर मध्ये वाहतो आणि तो आउटपुटला जातो. अँड ड्यू टू दिस IS flowing through the RF, it produces the voltage that is the V0, and therefore V0 is equal to IS into RF, where IS is nothing but it is the source current. It is a source current. या सोर्स करंट आहे, आणि RF is a feedback resistor. आता तुम्ही म्हणणार मायनस साइन इथे आलेला आहे. व्हॉट इज द मायनस साइन, व्हॉट इट इंडिकेट्स, व्हॉट इट रिप्रेझेंट्स, it represents that minus sign indicates that it is nothing but type of the amplifier is a inverting amplifier. कुठला आहे, इन्व्हर्टिंग amplifier. म्हणून म्हणजे इथं तुम्ही पॉझिटिव्ह दिलं तर इथं काय तर निगेटिव्ह येतं, निगेटिव्ह दिलं तर काय तर पॉझिटिव्ह येतं. समजा इथे पॉझिटिव्ह, इथं एखादी हाफ सायकल तुम्ही दिली, पॉझिटिव्ह हाफ सायकल दिली, तर इथे काय मिळते, निगेटिव्ह हाफ सायकल येते, म्हणजे 180 डिग्रीचा फेज शिफ्ट येतो. म्हणून द आउटपुट व्होल्टेज इज इक्वल टू minus IS into RF. So this is nothing but output voltage. म्हणून V0 is equal to again is equal to minus RS into trans resistance. आता RF ला काय म्हटले तर ट्रान्स रेजिस्टन्स म्हटलेलं आहे. व्हॉट आय एम सेइंग दॅट इट इज नथिंग बट ट्रान्स रेजिस्टन्स. म्हणजे ट्रान्सफर, इट कॅन ट्रान्सफर दिस इनपुट करंट टू द आउटपुट साइड, आउटपुट करंट. सो इट इज कॉल्ड अ ट्रान्स रेजिस्टन्स, and that trans resistance is denoted by RF or the R, and it have a numerical value. एक व्हॅल्यू आहे त्याच्याकडे, कॉन्स्टंट व्हॅल्यू, न्यूमेरिकल व्हॅल्यू आहे, and that's why it is a constant, so that we can remove this trans conductance. आता रिमोव्ह कसं काय करणार आपण, RF म्हणजे काय झाला, फीडबॅक रेजिस्टन्स झाला, किंवा त्याला ट्रान्स रेजिस्टन्स सुद्धा म्हणतात. ट्रान्स रेजिस्टन्स म्हणजे transfer our resistance. It can transfer the input current to the output current, so it is called a transfer resistance from input to the output. So that's called a trans resistance, and that resistance have a constant value, numerical value, and that numerical value is constant always. So that it should be removed from this equation, so that that equation will be again modified as the output voltage is directly proportional to the source current minus IS म्हटलेला आहे.
मायनस काय सोडून द्या, यू कॅन फॉरगेट अबाउट द मायनस. मायनस इज ऑकर ड्यू टू द इन्व्हर्टिंग मधनं आलेला, दुसरं त्याचं काय नाही. आणि मायनस व्हॅल्यू नसती कधी, मायनस व्हॅल्यू असते का, नसते. मायनस का लिहायचं असतं, जर पॉझिटिव्ह आपण दिलं तर उलट निगेटिव्ह येतं, तेवढंच येतं किंवा जास्त येतं. निगेटिव्ह येतं, मॅग्नेट्यूडची व्हॅल्यू बदलत नाही, फक्त फेज डिफरन्स त्याचा बदलतो. म्हणून V0 is directly proportional to minus IS, where V0 is the output voltage for this converter and IS is the source resistance. And you can look at this final equations and we can conclude that the output voltage, this voltage, is directly proportional to source current IS. That means we say that the whatever the current that is the source current IS, that should be converted in terms of व्होल्टेज. त्याच्यामध्ये आपण काय केलं, व्होल्टेज मध्ये कन्वर्ट केलेला आहे. बघा तुम्ही याच्यामध्ये हा जो सोर्स करंट आहे, हा करंटचं रूपांतर कशामध्ये केलेलं आहे आपण, त्या व्होल्टेज मध्ये केलेलं आहे. म्हणून V0 इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू मायनस आय या पद्धतीत केलेलं आहे. सो दिस इज नथिंग बट दिस इज अ सिंपल कन्वर्शन बिटवीन द अप्लाइड करंट into the output voltage. Means the students are able to design any circuit for converting of applied current, any applied current IS, कुठलाही applied current I असेल, input current I असेल, input current I1 असेल, input current IS असेल, that should be converted into the output voltage with the help of with this simple arrangement of this circuit, that is the current to voltage or simple by using the simple mechanism. तर या पद्धतीने सुद्धा आपण त्याच्यामध्ये घेऊ शकतो त्याच्यामध्ये. तर ह्या गोष्टी दोन लक्षात आल्या तुमच्या? हो सर. हॅलो, हो सर. सर आले लक्षात ना कोणाच्या, सर्वांच्या आता काय अडचण आहे का त्याला? नाही सर. त्याच्यामध्ये काही त्याच्यामध्ये अडचण नाहीये. तर याच्यामध्ये काय अडचण असेल तर अजून तुम्ही करा. फक्त कॅन जस्ट आय होप दॅट यू हॅव रिसीव्ड ऑल टाइप ऑफ द डेटा, दॅट इज ऑल टाइप ऑफ ई बुक्स मी पाठवलेले आहे तुमच्या ह्याच्यामध्ये, ई बुक्स पाठवलेले आहे. इव्हन मी आता थोडस क्वेश्चन MCQ क्वेश्चन बी काढलेले आहेत, त्याच्यानंतर कसं म्हणता येईल की शॉर्ट क्वेश्चन बी काढलेले आहेत, लॉंग क्वेश्चन बी काढलेले आहेत. थोडक्यात क्वेश्चन जस्ट आय हॅव प्रिपेअर्ड द क्वेश्चन बँक. And within a very short period of time, just I will be display or I will post all the question bank for the MCQ type, short answer type or the long answer type. That topic wise केलेलं आहे. तर चॅप्टर नंबर 1, चॅप्टर नंबर 2, चॅप्टर नंबर 3 आणि चॅप्टर नंबर 4 असं युनिट 1, 2, 3, 4 चा आपण त्याच्यामध्ये कॅल्क्युलेट केलं आहे. तर त्या पद्धतीचे मी ते तुम्हाला देईन. बुक्स दिलेले आहे, त्यानंतर ई बुक्स तुम्हाला दिलेले आहेत. काही मुलं विद्यार्थी शेअर झालेले असतील असं मला वाटतं. काय व्हॉट्सअप ग्रुपला मी काय मला लक्षात नाही अजून, मी अजून गुगल क्लासरूम, हा व्हॉट्सअप ग्रुप आहे, गुगल क्लासरूमला मी ऍडमिट करून घेईन वाटलं, मी पाहतो मी. तर त्याच्यामध्ये डेटा थोडासा ठेवलेला असेल किंवा अजून 4 पुस्तकं त्याच्यात ठेवील, काही क्लिप ठेवेल. एखादं हे व्हिडिओ लेक्चर असतील किंवा हे काय झालं, हे जी व्हिडिओ लेक्चर आहे ते कॉलेजकडे रेकॉर्ड केलेले व्हिडिओ लेक्चर त्याच्यामध्ये आहे. तर ते तिथं तुम्हाला मिळतील किंवा आता जे नाही ते नाही किंवा त्या तुमच्या ह्याला वेबसाईटला सुद्धा कॉलेजच्या किंवा संस्थेच्या नॉलेज बँकला सुद्धा काय त्या गोष्टी मिळू शकतील त्याच्यामध्ये. तर या पद्धतीचं हे आपण पाहिलेलं आहे. अँड टुमॉरो, नॉट टुमॉरो पण डे आफ्टर टुमॉरो, दॅट इज ऑन द 14th September, 14 September, 15 September and 16 September, within the 3 consecutive days of the upcoming weeks. Just we'll go to the remaining 4 articles, that is integrator, differentiator. Just will take the 2 periods again, and anti-log amplifier and anti-log amplifier, it takes the 1 period. Just I will try to complete these 2 or 3 articles in the 3 lectures, and that will go over the first unit, that is the analog applications of the operational amplifier. अशा पद्धतीचा युनिट नंबर 1 पूर्ण याच्यामध्ये जवळजवळ मी आता मला वाटतं की हे 9 लेक्चर झाले, पुढचे 12 लेक्चर्स आपण कंटिन्युअस याच्यामध्ये घेतलेले याच्यामध्ये. आणि नंतरचा जो टॉपिक जो आहे तो नॉन लिनियर ऍप्लिकेशन्स आपण पाहणार आहोत. आणि त्याच्यामध्ये वेव्हफॉर्म जनरेटर्स आहेत, म्हणजे साइन वेव्ह जनरेटर्स, स्क्वेअर वेव्ह जनरेटर, ट्रायंगुलर वेव्ह जनरेटर, स्पाइक असेल, पल्स असेल किंवा डिफरंट वेव्हफॉर्म्स आपण जनरेट करणार आहोत बाय द यूज ऑफ द डिफरंट सर्किट्स किंवा मेकॅनिझमचा वापर करून ऍज नॉन लिनियर. फर्स्ट टॉपिक मध्ये पाहिलं की 3 assumptions and 3 implications to laws and to rules, voltage divider and current divider rule. हे परत रिमाइंबर करा and we can try to understand, समजून घ्या, and we can try to implement your application. तुम्ही प्रयत्न करा कसा करायचा, आणि त्याच्यानंतर सगळं तुम्हाला सोडता येईल. पाठ करण्यासारखं काही त्याच्यामध्ये राहणार नाहीये.
तर त्या पद्धतीने आपण पाहूया आणि पुढच्या आठवड्यामध्ये हा टॉपिक संपेल आणि नंतर आपण मात्र दुसऱ्या टॉपिकला सुरुवात करूया. म्हणजे ऑक्टोबरच्या पहिल्यामध्ये होईल आणि तिसरा ह्याच्यामध्ये होईल. म्हणजे नोव्हेंबर पर्यंत आपला जो ऑनलाईन सिलेबस आहे तो सिलेबस कम्प्लीट होईल. त्याच्यामध्ये काय अडचण असेल तर सांगा. त्याच्यानंतर अनेक ऍक्टिव्हिटी आपल्याला करायच्या त्याच्यामध्ये, ते पाहूया आपण त्याच्यामध्ये. एक मिनिट मी रेकॉर्डिंग थोडंसं बंद करतो त्याच्यामध्ये.